नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शको, कोकणशाहीची एक्सप्रेस देवगड शहरामध्ये आली आहे. पंचनामा देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या 1 वर्षाच्या कारभाराचा हा विशेष कार्यक्रम घेऊन, अर्थात या कार्यक्रमामध्ये आपल्या सोबतीनं सहभागी आहेत श्रीयुत विलास साळसकर. साळसकर साहेब, मी सर्वप्रथम आपलं तर स्वागत करतोय. त्याचप्रमाणे विरोधी पक्षाच्या नगरसेविका आणि माजी नगराध्यक्षा सौ प्रणाली माने, तसंच सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक अर्थात निवृत्ती उर्फ बुवातारी आणि राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, तसंच या देवगडमधील स्थानिक रहिवासी आहेत, या शहरातील रहिवासी आहेत उमेश कुलकर्णी. मी आपणा सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. मागील वर्षभरात नगरपंचायतीच्या कारभाराचा पंचनामा जो आहे हा या चर्चेच्या निमित्तानं होणार आहे. त्याचप्रमाणे लाईव्ह स्वरूपामध्ये जे दर्शक पाहत आहेत त्यांचंही मी स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, स्थानिक नागरिक या सर्वांचंही मी स्वागत करतोय. अगदी सुरुवातीला मी जाणार आहे बुवातारी यांच्याकडे. बुवा, इतर सर्वांना मी खरं तर विनंती करेन की आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं. मी सुरुवातीला बुवाकडे जातोय. बुवा, खरं तर मागील 1 वर्षाच्या कारभाराचा पंचनामा, लाईव्ह पंचनामा करण्यासाठी आपण इथं या ठिकाणी जमलो. काय शब्दामध्ये समाधान व्यक्त कराल मागील 1 वर्षाच्या कारभाराचं? कशा पद्धतीने आपण मागील 1 वर्षात कारभार करू शकला, काय सांगा? नक्कीच 1 वर्षाचा जर तुम्ही विचार केला तर 1 वर्षामध्ये जी प्रतिकूल परिस्थिती असेल किंवा इतर राजकीय घडामोडी असतील, त्यानंतर सीओची झालेली बदली असेल, गेले 6 महिने मुख्याधिकारी आहेत ते तात्पुरत्या स्वरूपाचा चार्ज त्यांना दिलेला आहे. त्यानंतर इतर जे राजकीय दबाव असतील किंवा त्या अनुषंगाने सर्व या संकटांवर मात करून आम्ही निश्चितच चांगलं काम केलेलं आहे. नक्कीच, निश्चित चांगलं काम केलं आहे अशा पद्धतीचा एक विश्वास जो आहे तो बुवातारी व्यक्त करतायत. माने मॅडम, सत्ताधारी म्हणतायत की आम्ही निश्चित चांगलं काम केलेलं आहे. विरोधक म्हणून तुम्ही समाधानी आहात का यांच्या कामावरती? अजिबात नाही. विरोधक म्हणून आणि एक देवगड जामसंडेचा नागरिक म्हणून मागील 1 वर्ष आणि आता 1 महिना झालाय, 13 महिन्यामध्ये जे काही काम केलेलं आहे ते पूर्णपणे जनता या कामाने असंतुष्ट आहे. पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, मोकाट गुरांचा प्रश्न आहे आणि आता तर लाईटचाही प्रश्न आहे. आणि या सगळ्या समस्या घेऊन, या समस्या मागील 5 वर्ष होत्या पण लोकांना त्यावेळेला कधी जाणवल्या नाही. कधी लोकांना 8-8 दिवस पाण्याची गॅप पडली नाही, कधी कचऱ्यामुळे लोकांचे हाल झाले नाही. या गोष्टी वारंवार घडत आहेत. आणि ड्रेनेजमुळे, गुरांमुळे, मोकाट गुरांचा जो प्रश्न आहे तो सुद्धा ऐरणीवर आहे. आणि पाण्यासारख्या जो खरोखर जीवनावश्यक गोष्ट आहे, जी माणसाची खरोखर अत्यंत अशी निकटीची गरज आहे आणि त्या गरजेचा सुद्धा गांभीर्याने देवगड जामसंडे नगरपंचायतचे सत्ताधारी विचार करत नाही. प्रत्येक वेळेला असं म्हटलं जातं की राजकारणामध्ये झालेले बदल, कोणाचा तरी राजकीय दबाव, पण एक ना स्किल असतं की ते करून घेण्याचं. ज्या वेळेला आम्ही 5 वर्ष मागच्या सत्तेमध्ये नव्हतो त्यावेळेला सुद्धा तिकडे सत्ता आमची नव्हती, राज्यामध्ये सत्ता आमची नव्हती. आणि तसं असताना सुद्धा मागच्या 5 वर्षामध्ये कुठेही असं झालं नाही की बाबा हे काम झालं नाही, याच्यामुळे पाणी आलं नाही, याच्यामुळे. मागच्या 5 वर्षात कितींदा लाईट तोडली हो, कितींदा नगरपंचायतची लाईट तोडली, तुम्हीच सांगा ना. आता 4-4 वेळा नगरपंचायत. कारण काय? मुख्याधिकारी सही केली नाही आणि काहीतरी अशी अन्य वेगवेगळी कारणं तुमच्याकडे असतात. पण या कारणांपेक्षा कुठेतरी सोयीस्करपणे फळ काढण्याचा किंवा सहानुभूती मिळवण्याचा प्रशासनाचं नाव पुढे करून हा एक केवलवाणा प्रयत्न आहे असं मी बुवातारींकडनं याबाबतची उत्तरं तर घेणार आहे. बुवा, येतोय तुमच्याकडे. अगदी सुरुवात आहे. हळूहळू सर्व प्रश्नांवरती सविस्तर चर्चा, प्रत्येक विषयावरतीची सविस्तर चर्चा या ठिकाणी करणार आहे. हा कार्यक्रम फक्त मला या ठिकाणी कोकणशाहीला प्रसिद्धी भेटावी म्हणून आयोजित केलेला नाही, तर जनतेचे प्रश्न ह्या चर्चेच्या निमित्तानं सुटले पाहिजेत यासाठी या उद्देशानं आयोजन केलं आहे. विलास साळसकर साहेब, खरं तर आता आपण शिंदे गटामध्ये आहात, पूर्वी शिवसेनेमध्ये होता. मागील वर्षभराच्या कामावरती आपण समाधानी आहात का? प्रथमतः आपली एक चूक मी सुधारू इच्छितो. आमचा कुठला गट वगैरे नाही. आम्ही मूळ शिवसैनिक आणि आता शिवसेनेमध्ये धनुष्यबाण आमच्याकडे आहे. शिवसेनेचे 4 अक्षर आमच्याजवळ आहे आणि ज्या 4 अक्षरामुळे आम्हाला ओळख झालेली आहे. त्या कारण तुम्ही गट आणि तट म्हणू नका. आता ज्यांचे गट आणि तटपणा जुळे आले त्यांना तो प्रश्न घेतला अतिउत्तम होईल. त्याबद्दल मी तुमच्या आधी तरी प्रथमतः तुमची चूक सुधारू शकतो. त्यांचा पुढील प्रश्न मला
एवढंच तुम्हाला विचारायचं आहे. आणि मागील 1 वर्षाच्या कारभारावरती आपण समाधानी आहात का? आता समाधानी आणि असमाधानी, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष समाधानी असण्यापेक्षा इथले असणारे स्थानिक जनता ज्यांना या शहराचा खरोखर विकास पाहिजे, त्यांना हा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यांना तो प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे पाहिजे. पण त्यांच्याकडून जर आम्ही कानोसा घेतला, आढावा घेतला, तर स्थानिक जनतेचे जे मूलभूत प्रश्न होते, ज्या प्रश्नांवरती आम्ही त्यावेळी विरोधी पक्षामध्ये असताना जे आवाज उठवलेला आणि एक जातल्या स्थानिक जनतेने जो आमच्यावरती विश्वास संपादन केलेला की काहीतरी विरोधक स्ट्रॉंग असून ते सत्तेवर आल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी परिवर्तन होईल, या अपेक्षेने जनतेने एकमुखी आणि एक विश्वास, ठाम विश्वास ठेवून आमच्याकडे सत्ता सुपूर्द केली. पण त्या सत्ता सुपूर्द केल्यानंतर मागील वर्षाचा कार्यभार पाहता तो मागील 5 वर्षापूर्वीचा असेल ना 1 वर्षापूर्वीचा असेल, या कार्यामध्ये जनतेला अपेक्षित काही निष्पन्न झालेलं असं दिसत नाही. निश्चितच मागील 1 वर्षाच्या कारभारातून जनतेला अपेक्षित असलेलं निष्पन्न काही झालेलं दिसत नाही असं विलास साळसकर म्हणतायत. मी कुलकर्णीकडे येतोय अगदी सुरुवातीला. कुलकर्णी, खरं तर आपण राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आहात, या ठिकाणी सत्ता आहे, आपण इकडचे स्थानिक रहिवासी देखील आहात. आपण समाधानी आहात का एकूणच नगरपंचायतीच्या कारभारावर? समाधानी म्हणजे थोडाफार आहोत, थोडे काय राहिले असतील त्रुटी काय, पण आत्ता सध्या तरी काय यांचं चाललं काय, सत्ताधाऱ्यांनी विरोधक यांची भांडणंच ऐकायला मिळत आहेत. त्याच्यामुळे त्यातनं काय निष्पन्न होत नाही. याच्यामध्ये भरडतंय कोण? सामान्य जनता भरडते. ते कुठेतरी एकोपा होऊन यांचा दोघांचा एक चांगला निर्णय व्हावा अशी एक इच्छा आहे. निश्चित. खरं तर एकमेकांच्या या भांडणामध्ये आणि उणीधुणी काढण्यामध्ये देवगडचा विकास रखडलाय असं कुलकर्णींचं म्हणणं आहे. मॅडमांनी काही मुद्दे मांडलेले. बुवा, मला त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याकडनं अपेक्षित आहेत. काय सांगाल? इकडचा पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, हे प्रश्न सुटले नाही असं मॅडमांचं म्हणणं आहे. मी एक मुद्द्यावरती येईल. कचरा व्यवस्थापनाबाबत नगरपंचायतीनं नेमकं कशा पद्धतीचं व्यवस्थापन केलंय ते मला जाणून घ्यायचं. कचऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही जो मॅडमने आरोप केला तर मी प्रथम सांगू इच्छितो की त्यांच्या काळात जो ठेकेदार होता, पहिलं स्वच्छ सर्वेक्षणमध्ये त्या नगरपंचायतचा 28वा नंबर आलेला. त्याच्यानंतर त्याचा त्यांच्या दुसऱ्या टर्ममध्ये 44वा नंबर आला आणि आता त्यांचा तो ठेकेदार एवढा अलगर्जी आहे की 188वा नंबर आला. आणि तो स्वच्छ सर्वेक्षण झालं त्या सत्ताधाऱ्यांच्या काळात आणि रिझल्ट लागला आमच्या काळात. आणि ते सर्व कुठेतरी वातावरण निर्मिती अशी केली गेली की आम्ही अपयशी ठरलो. मुळात सर्वेक्षण झालं या मागील सत्ताधाऱ्यांच्या काळात झालेलं आणि त्याचे रिझल्ट आता लागले. त्यानंतर आम्ही कचऱ्यात जागेचे 2 वेळा करार करण्यात आला. पण जे टेक्निकल मुद्दे असतील, रस्त्याचा विषय असेल किंवा कचऱ्याला लागणाऱ्या बाकी याच्या प्रदूषण मंडळाच्या परवानग्या असेल, त्यांना जो वेळ लागला, मध्यंतरी ज्या तुमच्या ग्रामपंचायतची आचारसंहिता लागली, त्यानंतर शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता लागली, CO मध्ये 2 महिने सुट्टीवर गेले, त्याच्यानंतर COची बदली झाली, त्यानंतर नवीन CO आले, त्यांच्याकडनं न होणाऱ्या सहकार्यामुळे पूर्ण जरी व्यवस्थापन नाही झालं तरी आता आपण कचरा व्यवस्थापनासाठी ज्या मशीन्स आहेत, वॉटर क्रशिंगच्या असतील, खत बनवायच्या असतील, त्यांचं आता लवकरच या महिन्यात इन्स्टॉलेशन होईल. पण आता यातून पूर्णपणे कचरा व्यवस्थापनाचा जो प्रश्न आहे देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात, हा प्रश्न नेमका किती दिवसात सुटेल याबाबतचं उत्तर मला पाहिजे. नक्कीच आम्ही 1 महिन्याच्या आत सोडू. त्याच्या ज्या कायदेशीर प्रक्रिया असतात, टेंडर लावणे किंवा बांधकाम करणे, इतर शेड लावणे, कोल टाकणे, त्याच्यासाठी लागणारे 3 फेज लाईन आहे, त्याला जो प्रशासकीय काही वेळ जाईल, त्याच्यामुळे 1-1.5 महिन्यात आम्ही तो प्रश्न नक्कीच निकाली लावू. निश्चित. बुवा, तुम्ही थोडा वेळ पुन्हा उभं राहावं अशी मी विनंती करेन. मॅडम, महिन्याभरात कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न मार्गी लागेल असं बुवा तरी सांगतायत. काय नेमकी परिस्थिती आहे? विरोधक म्हणून आपण त्या ठिकाणी नगरपंचायत कार्यक्षेत्रात वावरत असता, काय परिस्थिती? हा मागील 1 वर्षाचा नगरपंचायतचा कचऱ्याचा झालेला पंचनामा आहे. हा पहा, हा घ्या, हे फोटो आहेत. पुराव्यानिशी आम्ही दाखवतो आहे की काय कचऱ्याचं व्यवस्थापन आहे. यांनी जे सांगितलं की नंबर असा आला, पण आता 1 वर्ष सत्ताधारी म्हणून निवृत्तीधारी आहेत आणि त्यांची पूर्ण टीम आहे.
जानेवारीमध्ये स्वच्छ सर्वेक्षणाचे पहिल्यांदा फॉर्म भरले जातात. हे फॉर्म ऑगस्टच्या आसपास भरले जातात. त्यानंतर जानेवारीपासून मार्च ते एप्रिलपर्यंत स्वच्छ सर्वेक्षणची टीम येते. जानेवारीपासून लक्षात घ्या, मी पुन्हा एकदा सांगते, जानेवारीपासून मार्च ते एप्रिलपर्यंत स्वच्छ सर्वेक्षणची टीम येते. त्यामध्ये ODF, क्लीन गार्बेज सिटी यासाठीचे सगळे सर्वेक्षण केले जातात आणि त्यामध्ये आपली सगळी शौचालयं, आपले सर्व रस्ते, आपण सकाळ संध्याकाळ बाजारपेठेचा एरिया क्लीन करतो आहे की नाही या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. आणि या गोष्टी अगदी जानेवारीपासून म्हणजे जानेवारीमध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या महिन्यांमध्ये पाहिल्या जातात आणि त्यानंतर जून, जुलैमध्ये याचा रिझल्ट लागतो. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये इलेक्शन झालं, जानेवारीमध्ये 4 सीटचं इलेक्शन झालं आणि त्याचा जानेवारीच्या 19 तारीखला निकाल लागला. मग स्वच्छ सर्वेक्षण हे मागील सत्ताधाऱ्यांचं होतं आणि तो रिझल्ट आता लागलाय हे सांगणं पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही त्याच्यात अपयशी पडला, तुम्हाला ते करता आलं नाही, तुम्हाला त्याचा अभ्यास नाही म्हणून तुम्हाला ते नंबर मागे गेला आणि शेवटून 4था नंबर देवगड नगरपंचायतचा आलेला आहे, जो पहिल्या 100 मध्ये होता. पहिल्या 100, पहिल्या 120 मध्ये असेल आणि जिल्ह्यात नेहमी जिल्ह्यातल्या सर्व नगरपंचायतीमध्ये आपली देवगड जामसंडेची नगरपंचायत आहे ती अग्रक्रमाने होती. नगरपंचायतीमध्ये देवगड जामसंडे नगरपंचायतीचा मागील 4 वर्ष प्रथम क्रमांक होता. बुवा, हे सगळं अपयश आपलं आहे अशा पद्धतीचं सांगितलं जातं, काय सत्यता आहे? चुकीचा आरोप आहे. आमच्या काळात अजून स्वच्छ सर्वेक्षण आता सुरू झालेलं आहे. आमच्या काळात स्वच्छ सर्वेक्षण अजून सुरूच झालं नाही, पण जो नंबर मागे गेला ते आपल्याला जपता आलं नाही असा त्यांचा आरोप आहे. नाही. काय मॅडमने ऑन पेपर बोलावं, पुरावे सादर करावेत. मी पुरावे सादर करते ना, तारखांसोबत निश्चित तुम्हाला मी आत्ताच्या आता तारखांनिशी देईन. गेल्या वर्षी कधी झालं आणि त्याच्या तारखा कधी कधी झाले, स्वच्छ सर्वेक्षणची टीम कधी आली, ODF प्लस कधी झालं आणि हे सत्ताधाऱ्यांना माहीत नाही. आणि हे आम्ही तेच सांगतो आहे की जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही जर एखाद्या ODFचे फॉर्म भरलेले असतील, फेब्रुवारी, एप्रिल, मार्च मध्ये त्याची टीम आली, त्यानंतर ते स्वच्छ सर्वेक्षण पाहून गेले, तुमची शौचालय पाहिली, जी काही सगळी शौचालय होती ती त्यांनी पाहिली, तुम्ही किती अस्वच्छता ठेवता आहात शहरामध्ये हे त्यांनी पाहिलं आणि म्हणूनच आपला शेवटून 4था नंबर आलेला आहे. जो प्रथम होता तो एकदम शेवटी गेलेला आहे. बुवा, काय याबाबत काय वास्तविकता आहे, काय सत्यता आहे? 2019 मध्ये, 2020 मध्ये आणि 2021 मध्ये कोणाची सत्ता होती? तर माने मॅडमच नगराध्यक्ष होत्या. त्यांच्या काळातच तो दर्जा घसरलेला आहे. आमच्या काळात दर्जा, आमचा अजून जे स्वच्छ सर्वेक्षण चालू आहे त्याचा रिझल्ट पण लागला नाही. निश्चित आता एक मिनिट लक्षात घ्या, आम्हाला जे सांगतायत दर्जा घसरलाय, हे झालंय, त्यावेळेला कोविड कालावधी होता. कोविडच्या कालावधीमध्ये स्वच्छ सर्वेक्षणची टीम आलेली की नाही याची आधी खात्री करावी आणि नंतर मार्चमध्ये 8 मार्चला आपल्याकडे सगळीकडे लॉकडाऊन लागलेलं होतं आणि तेव्हा कोविड कालावधीमध्ये स्वच्छ सर्वेक्षणची टीम स्वच्छ सर्वेक्षण करण्यासाठी आली होती की नाही याची आधी खात्री करावी आणि नंतरच माझ्यावर आरोप करावा. बरोबर दर्शको, ही चर्चा सुरू आहे कचरा व्यवस्थापनाबाबत. या आरोप प्रत्यारोपातनं जनता म्हणून आम्हाला एकच पाहिजे, आमच्या शहरातील कचराचं योग्य ते व्यवस्थापन होणं ही आमची गरज आहे. तुमच्या भांडणांमध्ये, तुमच्या वादामध्ये स्थानिक ग्रामस्थ म्हणून आणि त्यांचा एक पत्रकार प्रतिनिधी म्हणून आम्हाला काडीचा पण इंटरेस्ट नाही, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. पुढील महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन जाणार आहे. दोघांनाही विनंती करेन बसा. विलास साळसकर यांच्याशी मुद्दा म्हणून जाणून घ्यायचं आहे. साळसकर साहेब, काय वाटतं या सगळ्या याच्यामध्ये कचऱ्याचं व्यवस्थापन दूर राहिलं, परंतु आम्ही हे केलं आणि तुम्ही हे केलं नाही, ह्याच्यातच कुठंतरी हे थांबलंय की काय? तुमचं नेमकं काय मत? आमचा काळ, तुमचा काळ आणि ODFचं सर्वेक्षण या लोकांना, मागच्या काळातल्या लोकांना असेल किंवा आताच्या काळातल्या लोकांना असेल, सत्तेमध्ये बसवलं कोणी? इथल्या स्थानिक जनतेने. नंबर डिसाईड करणार कोण? इथली स्थानिक जनता. 1 नंबर काम कोणी केलं मग नंबर देणार कोण? इथली स्थानिक जनता. इथल्या स्थानिक जनतेचा आणि इथल्या केलेल्या विवरचनात्मक आणि रचनात्मक कामाचा जो दर्जा पुढे त्यांचा आला असता तर हा नंबर मागे गेला आणि पुढे गेला याच्यामध्ये काही तथ्य राहिलं नसतं. मुळात नियोजन हे महत्त्वाचं असतं आणि पाठपुरावा महत्त्वाचा असतो. हे नियोजन शून्य असल्यामुळे मागील काळातले पण असतील आणि आताच्या काळातले पण असतील, नियोजन शून्य कारभार असल्यामुळे आज जी परिस्थिती ह्या तिथे आलेली आहे. त्यामुळे हे आरोप प्रत्यारोप राहण्यामध्ये जनतेला कोणताही रस नाही आणि त्यांना कुठला इंटरेस्ट नाही. येत्या काळामध्ये
तुम्हाला विकास काम काय असतं आणि नंबर कोणाकडे मिळवायचे असतात याच्या हीच जनता, या देवळामध्ये शहरातली जनताच डिसाईड करणार आहे. तेव्हा जशी 6 वर्ष आपली भांडणामध्ये गेली, अजून 4 वर्ष भांडणामध्ये जातील, कदाचित जाणार पण नाही. कारण येत्या भविष्य काळामध्ये ज्या आमच्या अनुभवाप्रमाणे राजकीय जे काय उलाढाली घडणार आहे, त्या उलाढाल्यामध्ये काही उलाढाली होऊ शकतात. या देवगड शहरवासियांच्या नशिबामध्ये जर एखादं चांगलं स्वप्न त्यांनी पाहिलं असेल तर त्यांचं ते स्वप्न साकार होण्याला वेळ पण लागणार नाही. त्यामुळे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा इथल्या स्थानिक जनतेच्या ज्या मूलभूत गरजा आहेत आणि त्यावरती जास्त भर जो दोन्ही पक्षांचे म्हणजे विरोधी पक्षातले असतील किंवा सत्ताधारी असतील या दोघांनी दिल्या पाहिजे. विकासाच्या कामामध्ये कुठे राजकारण असता कामा नये, या मताचा मी वैयक्तिक सहमत आहे. नक्कीच सारस्कर, विकासाच्या कामांमध्ये कुठलंही राजकारण असता कामा नये एवढं निश्चित आहे. बुवा, एक प्रश्न ना ह्या निमित्तानं मला जाणून घ्यायचं आणि त्याची उत्तरं तुमच्या सर्वांकडनं अपेक्षित आहेत. आपणही सांगितलं की पुढील 1 महिन्यात कचऱ्याचं पूर्ण व्यवस्थापन झालेलं चित्र या शहरामध्ये पाहायला भेटेल, असं चित्र पाहायला मिळावं एवढीच अपेक्षा. यावरती एकच मी बोलू इच्छिते. सत्ताधाऱ्यांनी आरोप सांगितले की आम्ही 1 महिन्यामध्ये करू, विरोधी पक्षाने सांगितलं की आम्ही गेल्या 4-5 वर्षामध्ये केलं, पण कोणी हे सांगत नाही की किती वर्ष 1 महिना आणि किती वर्ष 2 महिने. हे महत्वाचं आहे. निश्चितच बरेच प्रश्न आहेत. आणि एक गोष्ट की यामध्ये ज्या वेळेला तुम्ही म्हणता आहात की 1 महिन्यामध्ये करणार, मग जे 1 महिन्यामध्ये करणार आहे त्याचं नियोजन तुमच्याकडे असेलच, त्याचा आराखडा असेल. आता तुमच्यावर जनता सांगा ना कुठे करणार आहात, काय करणार आहात आणि दाखवा की आम्ही हे 1 महिन्यामध्ये करणार. या प्रश्नाचं उत्तर मला जाणून घ्यावंच लागेल. काय नियोजन आहे, कशा पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे याबाबत? 4 दिवसापूर्वी आपला नवीन जागा मालकाशी करार झालेला आहे आणि त्यानंतर आताची जी आमची मासिक सभा झाली त्यामध्ये कचऱ्याच्या मशीन्स असतील, कचऱ्याचं साईडचं शेडचं काम असेल आणि इतर जे कचऱ्याच्या अनुषंगाने कामं असतील त्याची आपण जीबीमध्ये मंजुरी दिलेलीच आहे. फक्त आता टेंडर प्रोसेस असेल किंवा स्थायीची मंजुरी असेल, त्याच्यानंतर वर्क ऑर्डर असेल, या प्रोसेस झाल्या की हे सगळं महिन्याभरात होईल. 1 महिन्यात होईल. निश्चित महिन्याभरात झालं तर स्थानिक देवगड वासियांना, रामसंडे वासियांच्या आनंदाला पारावर उरणार नाही, हे तितकंच सत्य आहे. मॅडम, शक्य आहे का ही गोष्ट? शक्य आहे असेल तर त्यांनी सांगावी. टेंडर प्रोसेस होणार, कुठच्या निधीतून होणार ते सुद्धा त्यांनी जनतेला सांगावं. कारण बघावं तेव्हा स्वनिधी नसतो, कुठच्याही गोष्टी आम्ही करू शकत नाही. कचऱ्याचं प्रदूषण मंडळाचं तुमच्याकडे सर्टिफिकेट नाही, मग तुम्ही ती जागा सर्टिफाय कशी केली? तिथे आजूबाजूच्या लोकांचा तुम्ही विचार केला आहे का कचरा टाकताना? आणि आज मागील 1 वर्ष जी कचऱ्याची मशीन ज्यातून आपण खत तयार करत होतो आणि ते खत आपले स्थानिक लोक घेऊन जात होती, ते खताची मशीन सुद्धा बंद आहे. मग तुम्ही साधे बेड करून ओला कचऱ्याचं विलगीकरण करून ते सुद्धा करायचं तुम्ही दाखवलं नाहीये. मी तुम्हाला जो आता फोटो दाखवलेला आहे त्यामध्ये अक्षरशः आपला ओला कचरा असा बांधला जातो, सुका कचरा असा बांधला जातो आणि तो असा टाकून दिला जातो. मग तो कुठे जातो ना तो सुद्धा त्यांनी सांगावं आणि त्याचं ते काय करणार आहेत 1 महिन्यामध्ये ते सुद्धा त्यांनी सांगावं. नक्कीच मला मॅडमच्या आरोपांचं उत्तर द्यायला आवडेल की जे त्या मॅडमनी खत तयार केलं ना ते कोणाच्या घरी खत गेलं हे नक्कीच मॅडमने शोध घ्यावा त्याचा. कोणाच्या घरी खत गेलं, कसं गेलं आणि जे बेड तयार केले म्हणतात खताचे ते कुठे करण्यात गेले? तर देवगडला जे पाणी पुरवठा केला जातो त्या पाण्याच्या टाकीखाली केले गेले. टाकीखाली बेड तयार केले, त्यातून कुठे तुम्हाला कोणालाही मागील कालावधीमध्ये काही जंतू संसर्ग होऊन कुठचा आजार पसरलेला होता आणि देवगड जामसंडेमध्ये कुठची साथीच्या रोगाची साथ आलेली होती असं असेल तर त्यांनी आम्हाला सांगावं. उगाचच काहीतरी आणि कोणाच्या घरी गेले, तुमच्याजवळ नगरपंचायतचे सत्ताधारी आहात, आज पावती आहे तुमच्याकडे, कोणाच्या घरी गेले त्याचं तुम्ही आणा पावती, दाखवा लोकांना. पैसे दिल्याशिवाय तर घेतलेले नाहीत ना ते. ज्यांनी कोणी घेतलेला आहे त्यांनी तो फी भरूनच घेतलेला आहे, त्यांनी फुकट घेऊन गेलेले नाहीत. मग फुकटला घेऊन जाणाऱ्या लोकांना लाभार्थ्याला लाभ देणं हे गरजेचं असतं. लाभार्थ्यांना लाभ झाला मॅडम, पण तो 200 किलो खत नेऊन 50 किलोचीच पावती करण्यात आली. त्याच्यानंतर तुमच्या कोविडच्या काळातल्या कचऱ्याचं नियोजन म्हटलात तर आमच्या पक्षामध्ये जेव्हा हे साळसकर साहेब होते, पिट्टी पेडणेकर होते, त्यांच्या माध्यमातूनच आम्ही आंदोलन केलं. कोविडचा कचरा डॉक्टरांच्या क्वार्टर्समध्ये साठवण्यात आलेला, पाण्याच्या ह्याच्याखाली बेड करण्यात
पाण्याच्या टाकीखाली कचऱ्याचे बेड करण्यात. आता मॅडम सांगतात आजारी पडले नाही म्हणजे सगळं माफ असं होतं का? एक मिनिट, मी तुम्हाला एक साईनाथ गावकरला मी एक म्हणजे तुम्हाला पण एक सगळ्यांना सांगते की तुम्ही मागील एका वर्षामध्ये काय झालंय नगरपंचायतीच्या कारभारामध्ये त्याचा पंचनामा करण्यासाठी हा कार्यक्रम भरवलाय. मग ना मागच्या 5 वर्षामध्ये काय झालेलं हे झालेलं त्याची चर्चा आणि प्रत्येक तुम्हाला दिली ना बाबा सत्ता, तुम्हाला दिली सत्ता, मग तुम्ही काय करता? का तुम्हाला जमत नाहीये? तुम्ही आमच्यावर टीका करून करून हे हा बघा इथे कचरा, हा बघा मग आता ही परिस्थिती काय आहे? मग हा कचरा कसा आहे? हा जो काय कचरा आहे ना, मग ही परिस्थिती आता काय आहे? जी 5 वर्षापूर्वी परिस्थिती होती तीच परिस्थिती त्याच्यापेक्षाही रादर गंभीर परिस्थिती आता आहे. जी तुम्ही एकदा कुठेतरी कचरा दिसला म्हणून केली, पण त्याच्यापेक्षा गंभीर परिस्थिती आज आहे. आणि मग तुम्ही एका वर्षात सत्तेवर येऊन टीका करून तुम्ही सत्ता मिळवली, बरोबर आहे ना? मग लोकांच्या सोयीसाठी तुम्ही केलं काय ते सांगा. मी दोघांना ही चर्चा कचरा व्यवस्थापन या विषयावरची चर्चेला या ठिकाणी स्वल्पविराम मी देतोय. चर्चा आपल्याला पुढे घेऊन जायची. मागे उपस्थित असलेल्या सर्वांना विनंती करेन थोडीशी निश्चित आपण शांतता राखा. या ठिकाणी अजून चर्चा अजून विषय बुवा प्लीज ही शिल्लक आहे. कचरा व्यवस्थापनानंतर खऱ्या अर्थानं प्रश्न निर्माण होतोय तो म्हणजे पाणी व्यवस्थापनाचा. बुवा मला जाणून घ्यायचंय तुमच्याकडनं देवगड जामसंडे शहराचं पाणी व्यवस्थापन नेमका आताच्या पद्धतीला कशा पद्धतीने सुरू आहे? पाणी व्यवस्थापनाबद्दल आपण बोलाल तर पहिलं जे काम केलं ते प्रत्येक वॉर्डमधला एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. त्यामुळे आज जनतेला देवगडच्या जनतेला ताटकळत राहावं लागत नाही. त्यांना 2 तास आधी पाण्याच्या सूचना जातात किंवा जर लाईन प्रॉब्लेम्स असतील किंवा इतर लिकेजेसचे विषय असतील त्याच्या सूचना जातात. त्या एक आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम चालू केला आहे. त्यानंतर आपल्या दहीभाव नळपाणी योजना आहे. नळपाणी योजनेचं वॉटर ऑडिट करून घेतलं. त्याच्यात होणारे लॉसेस असतील, त्याच्या एअर वॉल असतील, NRV वॉल असतील किंवा ट्रान्सफॉर्मरचं काम असेल. त्याच्यानंतर जो पंप मागील 3-4 वर्ष बंद होता तो आपण पंप चालू केल्यामुळे आज जनतेची गैरसोय होत नाही. एक 10% जे पाण्याचा त्रास होतोय ती नळपाणी योजना जुनी असल्यामुळे होतोय. त्याच्या मागे आता जर तुम्ही विचार केला असता तर 4,35,00,000चा नगरोत्थानचा निधी आला. तो आम्हाला डावलून आणण्यात आला. त्याच्यातनं जर आम्हाला विश्वासात घेऊन सत्ताधाऱ्यांना विश्वासात घेऊन जर ते काम झालं असतं तर नक्कीच त्याच्यात अजून 4-5 किलोमीटर जर 1-1.5 कोटी रुपये पाण्यासाठी खर्ची घालण्यात आले असते तर 5 किलोमीटर 6 किलोमीटरची लाईन दुरुस्त करता आली असती. देवगडच्या जनतेची गैरसोय अजून टाळता आली असती. त्याच्यानंतर आपण आज मे महिन्यापर्यंत पाणी पुरायला हवं म्हणून आपण आज बंधारे घातलेले आहेत. 3 बंधारे घातलेले आहेत. अशी सर्व कामं म्हणजे व्यवस्थित चालू आहेत. निश्चित पाण्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं सुरू आहे असं सांगितलं जातं. सर तुमच्याकडे येणार आहे पण तत्पूर्वी स्थानिक रहिवासी आहेत तथा राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष देखील आहेत. पाण्याचं व्यवस्थापन मागील वर्षभरात सुरळीत सुरू आहे का? हो आहे, कारण आम्हाला त्याची काय हे नाही. फक्त देवगडवासियांना किल्ला म्हणा इकडे तिथे थोडं 1 दिवसाआड पाणी येत आहे सध्या. काय ती काय कोणाची आतापर्यंत काय आमच्या पक्षाकडे काही कंप्लेंट काय आलेली नाही आता. म्हणजे पाणी सुरळीत सुरू आहे. हो. पाणी सुरळीत सुरू आहे असं रहिवासी तथा राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष त्यांनी सांगितलं. मॅडम काय परिस्थिती आहे पाणी व्यवस्थापनाची? विरोधक म्हणून आपण नेमकं याबाबत काय मत व्यक्त करतो? विरोधक म्हणून असं म्हणण्यापेक्षा पाणी व्यवस्थापनामध्ये आता हे डिसेंबर महिन्यामध्ये देखभाल दुरुस्तीचं 75 लाखाचं टेंडर दिलं गेलं. आत्ता श्री निवृत्तीतारी म्हणाले की आत्ता जो 4,35 लाखाचा निधी आला त्यामध्ये आम्हाला विचारून पाण्याची सोय केली असती. पण मी त्यांना असं म्हणेन की 2021-22ला माझ्याजवळ यादी आहे त्यामध्ये जी फक्त रस्त्यांची कामं आली, जी गार्डन आली त्यावेळेला 5 कोटीचा निधी आला. हो आता म्हणजे यांची सत्ता आल्यानंतर हे सत्ताधारी बसल्यानंतर 5 कोटीचा निधी आला. मग त्यांनी पाण्याला प्राधान्य का दिलं नाही? त्यामध्ये त्यांनी पाण्याला प्राधान्य का दिलं नाही? दुसरा विषय हे प्रलंबित काम होतं. हे देखभाल दुरुस्तीचं 75 लाखाचं काम आपल्या 14व्या-15व्या वित्त आयोगातून झालं. यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की काय काय करायचं आहे. यामध्ये या कामाची टेंडर प्रोसेस
जून महिन्यामध्ये लागली आणि कामाची वर्क ऑर्डर डिसेंबर महिन्यामध्ये झाली. टेंडर प्रोसेस जर जून महिन्यामध्ये होते आहे आणि डिसेंबरमध्ये वर्क ऑर्डर होते आहे कामाची, तर गांभीर्य सत्ताधाऱ्यांना किती आहे जनतेच्या पाण्याच्या मूलभूत प्रश्नाबद्दल याचा तुम्हीही विचार करा. आणि यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की काय काय करायचं आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे, दाबनलिका गुरुत्व वाहिनीचे नूतनीकरण बळकटीकरण करणे, यामध्ये पंपिंग मशिनरी अद्ययावत करणे, उद्योगवाढी करता बंधारे घालणे, नेने नगर येथील उंचसखल टाकीचे नूतनीकरण करणे, मजबूतीकरण करणे, खाक्षी टिठा येथील टाकीचं मजबूतीकरण करणे, उद्योग वाहिनीच्या उपकरणांची सुधारणा करणे, ट्रान्सफॉर्मर सुधारणे आणि अन्य जी काही दुरुस्ती आहे, जी काही पाईपची लिकेज आहे ती या 75 लाखामध्ये होणार आहे. मग हे होत असताना एवढे पैसे सँक्शन झालेले असताना सुद्धा लोकांना तुम्ही का नाही पाणी देऊ शकत आहात. आणि आता सांगतायत की आम्ही ग्रुप केले. ही की नाही मागील एक सिस्टीम चालू आहे. मागील 5 वर्षामध्ये लोकांना 2 तास आधी पाणी येणार आहे ही सूचना देण्याची गरज नव्हती, कारण टेंटेटिव्ह त्याला माहित होतं की आज पाणी आलेलं आहे, परवा पाणी येणार, आम्हाला या वेळेत आज पाणी येणार आहे, उद्या 4 दिवसांनी पाणी येणार आहे, पाणी येणारच नाहीये, 8 दिवस पाणी येणार नाहीये असं सांगावं लागत नाही. आणि त्याचे माझ्याकडे आमच्या ग्रुपला येणारी मेसेज, DGNP ग्रुपला येणारी मेसेज, आज पंप बिघडला आहे, आज लाईन फुटली आहे, ही जी कारणं दिली जातात, 4-4 दिवस पाणी येत नाही, त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. बुवा काय बरं आहे नेमकं 4-4 दिवस पाणी येत नाही आता असं म्हणतात, काय नेमकं? बरं, दुसरा एक अजून महत्त्वाचा बुवा प्रश्न आहे, तुमच्याकडे 5 कोटी रुपये आले, 5 कोटी रुपयात तर तुम्ही पाण्याला प्राधान्य का दिलं नाही असाही त्यांचा थेट सवाल आहे. काय विषय? 5 कोटीमध्ये प्राधान्य दिलं नाही म्हणतात मॅडम, आणि एका हातात 75 लाखाच्या आम्हीच लावलेल्या टेंडरचे कागद घेऊन आम्हाला प्रश्न नगरोत्थानच्या 5 कोटी, आता त्यांनी नगरोत्थानचे आमचे आलेले 4 कोटी 34 लाख म्हणाले. मग गेल्या वर्षी नगरोत्थानचे आलेले 5 कोटी मध्ये यांनी का नाही 1.5 कोटी दिले? हे 14 विभागातले हे काम फार अगोदरपासून प्रस्तावित होतं. कुठच्या हेडमधनं काम घेतलं हे महत्वाचं नाही. आम्ही आमची मानसिकता होती म्हणून आम्ही 75 लाख रुपये टेंडर केलं, निविदा प्रक्रिया केली, आज ट्रान्सफॉर्मरचं काम केलं, पंप दुरुस्त केला, आज बंधारे घातलेले आहेत. त्याच्यानंतर मॅडम जे सांगतायत 5 वर्षात मॅडमने नळ पाणी योजना, साधा त्यांच्या काळात जी कुर्ली घोणसरीची नळ पाणी योजना आहे त्या नळ पाणी योजनेचा साधा पाणी आरक्षण दाखला आणू शकले नाही 5 वर्षात. आम्ही 1 वर्षाच्या काळात 3 वेळा प्रस्ताव पाठवले, त्याला पाणी आरक्षणच्या दाखल्याला नाव साळसकर साहेबांनी पण स्वतः प्रयत्न केले आमच्याबरोबर. त्याच्यानंतर आता आपण नवीन सातेंडी धरणाची नवीन नळ पाणी योजनेचा प्रस्ताव सादर केला, जीपी समोर ठेवला, मंजुरी दिली, लवकरच त्याचं इस्टिमेट होईल, त्याचा प्रस्ताव आपल्याकडून जाऊन इस्टिमेट होईल. म्हणजे माझा प्रयत्नशील आहोत. जो कचऱ्याच्या बाबत माझा प्रश्न होता तोच पाण्याच्या बाबत प्रश्न आहे. तुम्ही तिथं 5 कोटी आणा नाही तर 10 कोटी आणा नाही तर 75 लाख आणा, याने आणून दे नाही तर त्याने आणून दे. आम्हाला देवगड जामसंडे वासियांना दिवसाला पाण्याचा योग्य तो पुरवठा कधीपासून सुरू होईल? नवीन देवगड नगरपंचायतची जी आताची जी नळ पाणी योजना आहे ती एक 30 वर्षापूर्वीची नळ पाणी योजना आहे. तिची कॅपॅसिटी 1000 कनेक्शनची होती आणि आता सद्यस्थितीत त्याच्यावर 4500 कनेक्शन चालू आहे. जेव्हा आम्ही 20 लाख लिटर पाणी पंपिंग करतो तेव्हा कुठे 1 तास पाणी देता येतं आणि त्या पाईपलाईन पूर्ण जीर्ण झालेली असल्यामुळे, लोखंडी असल्यामुळे ती वारंवार फुटत असते. त्याच्यात पाण्याच्या पंप दाब निर्माण होऊन फुटते किंवा इतर काही कारणांमुळे फुटते. ते जे विषय आहेत ते काही विषय आमच्या हातातच नाहीत, पण आम्ही नक्कीच त्याच्यात सुधारणा करून, तुम्ही सांगा आज पाईपलाईन फुटली तर कोणत्याही व्हॉट्सअप ग्रुपचा तुम्ही मेसेज कोणाच्याही वॉर्डमधला काढा, तुम्हाला 12 तासाच्या आत 8 तासाच्या आत त्याचे लिकेज काढून पाण्याचा सुरळीत करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. निश्चित व अशा पद्धतीने जर होत असेल तर खरं तर कौतुक करायला सुद्धा हरकत नाही सत्ताधाऱ्यांचं. मॅडम, असं होत असेल तर खरंच कौतुक करायला का? हे असं होत नाहीये, हे चुकीचं सांगितलं जात आहे. आमदार नितेशजी राणे यांच्या सहकार्याने राज्यात आमची सत्ता नसताना सुद्धा सुमारे 1.5 कोटी रुपयाचा निधी, आपले ही टाकी ही जी काय तुम्हाला समोर दिसते ही 65 लाख रुपये, त्याच्यानंतर पाईपलाईन ही 65 लाख रुपये यासाठी खर्च करण्यात आलेला आहे. आणि तो निधी खर्च करण्यात आला म्हणूनच आज कुठेतरी पाणी पुरवठा सुरळीत होतो. पण आता मागील 1 वर्ष ही टाकी पूर्ण होऊन झालेली आहे, त्याचा हस्तांतर दाखला तुम्हाला दिलेला आहे, पण त्या टाकीतून
देवगड जामसंडे नगर पंचायतच्या नागरिकांना एकदा तरी पाणी पुरवठा झालाय का याचे यांनी उत्तर द्यावं ना. हो, का नाही बरं झाला? मॅडम सांगतायत 1.5 कोटी रुपये घातले त्या टाकीसाठी, 65 लाख रुपये पाण्यासाठी आणि याच्या टाकीसाठी आणि 65 लाख फाईन. पण प्रत्यक्षात तुम्ही बघितलात तर अजूनही त्याचं 250 मीटरचं काम शिल्लक आहे आणि लवकरच ते आम्ही पूर्ण करून ती टाकी कार्यान्वित करू. लवकरच म्हणजे कधी बरं? मध्यंतरी काळात त्याचं न्यायालयीन प्रक्रिया चालू होती, त्याच्यावर त्या जागेची केस चालू होती, त्याच्यामुळे ती कार्यान्वित झाली नव्हती. बघा, मगाशी मी आपल्याशी आणि आपल्याशी देखील बोलताना एका प्रश्नाचं फायनली उत्तर घेतलं की पुढील 1 महिन्यात देवगड जामसंडे शहरातील कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न सुटेल असा शब्द तुम्ही ऑन कॅमेरा दिलेला आहे, बरोबर? पाणी व्यवस्थापनाचा प्रश्न पुढील किती महिन्यात, किती वर्षात, नेमका कधी सुटेल आणि देवगड जामसंडे वासियांना रोजचा पाणी पुरवठा कधीपासून सुरळीत सुरू होईल त्याचं एक फायनल उत्तर दोघांनी पण मिळून द्या. कारण काय आहे, सत्ताधारी आणि विरोधक हे दोन बाजूची दोन तोंड असतात, पण ही जर एकत्र आली तर जनतेला अपेक्षित असलेला विकास होण्यापासून कुणी थांबवू शकत नाही, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. काय सांगा? नाही, तुम्ही जे प्रश्न विचारलात ते फक्त सत्ताधारी आणि विरोधकांनाच विचारताय. पाण्याचा जर खरोखर तुम्हाला लोकांचा रिप्लाय हवा असेल तर जे पक्षविरहित लोक आपल्याकडे आले असतील त्यांचं पहिलं मत घ्या आणि नंतर तुम्ही हा प्रश्न विचारा परत. देशात कोकणशाही म्हणून लोकांपर्यंत आम्ही पोचतोय, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत समाधानी आहेत का नगरपंचायतीच्या पाणी प्रश्नाबाबत. मी विनंती करेन दोघांनाही बसण्याची. साहेब, शेवटाला गेलो मी तुमच्याकडेच येतो, कारण की नाही दोघांचं ऐकून झाल्यानंतर ना तुमचं मत नेमकं काय ते मला ऐकण्याची इच्छा असते. काय सांगाल पाणी प्रश्नाबाबत? नेमकं हे कधी जे काय प्रकरण आहे हे सुटेल? तुम्हाला काय अपेक्षा आहे, काय मागणी? आपण ज्या 2 मुद्द्यांना हात घातला त्याच्यामध्ये आपण प्रथमतः कचऱ्याच्या प्रश्नावरती आपण चर्चा केली. सत्ताधाऱ्यांनी सांगितलं की आम्ही नवीन जागा खरेदी केलेली आहे, पण सत्ताधाऱ्याने ह्याचा तपास नाही केला की मागच्या सत्ताधाऱ्यांनी जी जागा खरेदी केली होती कचऱ्याच्या नियोजनासाठी त्या जागेचं कशाचं काय झालं आणि ते जे काय 75 लाख रुपये जनतेचे जे गेलेले आहेत त्याला जबाबदार कोण? दुसरा महत्त्वाचा प्रश्न, त्यावेळेला तो प्रकल्प पूर्ण झाला नाही. नंतर मग सत्ताधाऱ्यांनी खाक्षी नदीच्या पुढे एक लेफ्ट साईडला तिथे आतमध्ये कुठे बागेमध्ये कचरा टाकण्याचा प्रकल्प केला. आज स्थिती काय आहे माहिती आहे का सर? तिथे देवगड वाचले जनता आले बाजूला, पण या देवगड निपाण रस्त्याने येणारे जे लोक आहेत तो टाकलेला जो कचरा आहे तो आज संपूर्ण वाऱ्याने येऊन रस्त्यावरती येतोय. रस्त्यामध्ये आल्यामुळे तिथे 2 व्हीलरच्या वाहनाने वाहतूक लोकांना तिथे येणाऱ्या प्लास्टिकच्या पिशव्या असतील, 4 व्हीलरच्या गाड्या असतील, त्याच्यामधून तिथे येऊन अपघात होऊन एक उद्या जीवितहानी होण्याची मोठी शक्यता आहे भविष्यामध्ये. कचरा रस्त्यावरती येऊन तुम्ही आजच्या सणाला जरी गेलात तर तो कचरा रस्त्यावरती आलेला आहे पूर्णपणे. याला सर्वस्वी जबाबदार कोण? हा प्रश्न आहे. या प्रश्नाला कोणी सूक्ष्म लावलेला नाही आहे. फक्त आम्ही जागा खरेदी केली, जी पूर्वी जागा खरेदी केली त्या जागेचं काय झालं, तो पैसा कोणाचा वाया गेला, आता जो करताय तो कोणाचा जाणार आहे, जनतेचा पैसा जाणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त सत्ताधारी उपसत्ताधारी फक्त तुम्ही तुमच्या खुर्चीचा तिथे लाभ घेणार आहेत आणि उपभोग घेणार आहात, पण जनतेचे प्रश्न सुटणार नाहीयेत. राहिला प्रश्न पाण्याचा, 75 लाखाचं टेंडर लागवलं जात आहे, आम्ही ते मंजूर सांगितलं जात आहे. पण मी तुम्हाला सांगतो ज्यावेळी सत्ताधारी बदल्यानंतर त्यावेळेचे जे पालकमंत्री उदय सामंत होते आणि त्यावेळेला आम्ही हा प्रश्न गांभीर्याने तिथे कलेक्टर समोर ज्यावेळी हा विषय चर्चा केली त्यावेळेला तात्पुरतं म्हणजे ताबडतोब हा प्रश्न सुटण्यासाठी तुम्हाला किती खर्च येईल असा प्रश्न तिथे विचारण्यात आला अधिकारी वर्गाला. त्यावेळेला त्यावेळेचे त्या सीओने त्यावेळी सांगितलं की 75 लाख रुपये आम्हाला लागतील. 75 लाख लागल्यानंतर दैबाव जामसंडेच्या नगरपंचायतच्या त्या पाईपलाईनवरून लोकांचं कसं सुटेल आणि लोकांना पाणी व्यवस्थित भेटेल. त्यावेळेला जिल्हाधिकारी असतील, खासदार महोदय असतील, पालकमंत्री असतील, त्यावेळेचे पालकमंत्री त्यांनी ताबडतोब कलेक्टरला सांगून नियोजनच्या निधीमधून 75 लाख रुपये ताबडतोब मंजूर केले आणि त्या गोष्टीला एक वर्ष झालं आणि वर्ष मंजूर झाल्यानंतर तो प्रश्न 2 महिने सोडवायचा होता आणि आज वर्षानंतर एक टेंडर निघतंय. म्हणून मी तुम्हाला मगाशी एक प्रश्न सांगितला होता की नियोजन शून्य कारभार असल्या कारणाने हे प्रश्न उलटून जात आहेत. त्याला जबाबदार हे सर्वस्व आहे. या दोघांनाही जर विरोधी असतील किंवा सत्ताधारी असतील त्यांना कशा पद्धतीने काम करावं तर नियोजन होत नसेल तर आमच्याकडे 1 वर्ष सत्ता द्या, तुम्हाला कशा पद्धतीने नियोजन करायचं आम्ही दाखवून देतो. निश्चित 1 वर्षासाठी सत्ता द्या, नियोजन काय असतं हे दाखवून देतो. विलास साळसकर यांचं मत आहे.
खरं तर महत्वाच्या असंच साळसकर साहेबांनी या सर्व टीमला घेऊन सांगितलेलं होतं की 1 वर्षासाठी सत्ता द्या, नियोजन काय असतं दाखवून देतो. आता सत्ता तेच आहेत आणि ते दाखवून देत आहेत की नियोजन काय असतं हे. राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत, पण मला ते जास्त वाढवायचे नाही आहेत. पुढील प्रश्नाकडे जातो. बुवा, खरं तर मागील वर्षभरात ज्या स्ट्रीट लाईट आहेत देवगड जामसंडे नगरपंचायत कार्यक्षेत्रातील, या स्ट्रीट लाईटच्या लाईट्स आहेत ही कापली जाते, मीटर कापला जातो कारण वीज बिल भरलं जात नाही म्हणून काही वेळा हे घडलेलं आहे. ही खरं तर नगरपंचायतीची नामुष्की आहे का? तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय सांगाल? नगरपंचायतीची नामुष्की म्हणजे प्रशासनाची नामुष्की आहे. प्रशासनाच्या चुकीमुळे किंवा सीओ जे असतील मुख्याधिकारी साहेब यांनी वेळोवेळी जे कोणत्या तरी राजकीय दबावाखाली त्यांना चेकवर सही न करणे, चुकीच्या तारखा टाकणे, अशा प्रकारात ना. दुसरा मुद्दा असा आहे की 15 वित्त आयोगाचं लाईट बिल हे 15 वित्त आयोगाच्या निधीतनं भरलं जातं आणि 15 वित्त आयोगाचा निधी मागील 1 वर्ष ते 1.5 वर्ष न आल्यामुळे त्याचा भार स्वनिधीवर आलेला आहे. महिन्याला 5-5 लाख रुपये लाईट बिल येतं. नगरपंचायतचं लाईट बिल हे 5-5 लाख रुपये येतं आणि स्वनिधी कमी असल्यामुळे आणि 15 वित्त आयोगाची उपलब्ध नसल्यामुळे तारखा पुढे मागे होतात. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे की हा सर्व प्रकार आहे हा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या इगोमुळे, म्हणजे महावितरणचे अधिकारी असतील यांचा इगो असेल, आमच्या नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांच्या इगोमुळे जनतेचे हाल होत आहेत. मॅडम, तुमच्या काळातली परिस्थिती काय होती, काय आता काय? माझा एक प्रश्न ना मॅडमांना तुम्ही उभं केला बुवा, खरंच ना अगदी सुरुवातीपासून हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा, मी विनंती करेन तुम्हाला उभं राहण्याची. बुवा, या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत आमदार नितेश राणे. नितेश राणेंकडे सत्ता होती यापूर्वी, त्यांनी जो काही या भागाचा विकास त्यांच्या संकल्पनेतनं त्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून तयार व्हायचं जे काही करू शकले तर समोर आहे. आत्ताच्या घडीला आमदार नितेश राणे यांचं तुम्हाला सहकार्य मिळतं का? नाही, अजूनपर्यंत तरी त्यांचं सहकार्य म्हणजे जे उलट आमची कामं आहेत, विकास कामं आहेत ती रद्द करणे, जनतेला कसा त्रास होईल याच्यासाठीच सहकार्य त्यांचं जास्त झालेलं आहे. आज मळई स्मशानभूमीचा एक 70-80 घरांच्या स्मशानभूमी आहे, घरांसाठी जी स्मशानभूमी आहे त्याचा निधी कॅन्सल गेला. मळई उताराचा रस्ता आहे त्याची अवस्था बिकट आहे, त्याचे जवळ 40 लाख रुपये कॅन्सल केले. जामसंड्या 12 वाडीचं जे स्मशान आहे त्याच्यासाठी आणलेला 10 लाख रुपये निधी कॅन्सल केला गेला. BSNL ऑफिसच्या दारातील जो सरकारी सगळे क्वार्टर्स आहेत त्यांच्या दारातून जो रस्ता जातो त्याची अवस्था बिकट आहे, त्याचा निधी कॅन्सल गेला. आनंदवाडीचा जो रस्ता आहे गावात जाणारा जो ड्रीम प्रोजेक्ट होता नगरपंचायतचा, की आनंदवाडीतल्या गावांना वॉकिंग डिस्टन्स 5 मिनिटावर पोलीस स्टेशन, तहसीलदार, हॉस्पिटल असेल किंवा शाळा कॉलेज असेल, हे त्यांची समस्या कायमस्वरूपी मिळणार होते. तो 70 लाखाचा निधी निव्वळ सूडबुद्धीने आणि राजकीय हेतूनेच तो कॅन्सल करून उलट आम्हाला अडचणीत आणण्याचंच जास्त काम करण्यात आलं. मॅडम म्हणतात की आमदार नितेश राणेंकडनं आम्हाला सूडबुद्धीने अडचणीत आणण्याचं काम करण्यात आलं आहे. ह्या प्रश्नाची उत्तरं निश्चित घेतली जातील पुढील एपिसोडमध्ये. लाईटचा प्रश्न आहे मुळातला, इथं स्ट्रीट लाईट कापली जाते वारंवार, काय सांगाल त्याबाबत? गावकर साहेब, एक पहिला विषय होते 5 वर्ष, मागील 5 वर्ष देवगड जामसंडे नगरपंचायतला आमदार नितेश राणेंचे नगरसेवक म्हणून आम्ही सत्तेत होतो. त्यावेळेला आज ज्या गार्डनमध्ये तुम्ही बसलात ना, हे गार्डन देवगड पवन शेट्टीचं गार्डन, बालोद्यान, खालून आपण ज्या याच्यावर पाथवे चालतोय समुद्राच्या बाजूला, CRZ असतो त्याला आणि तो क्लिअर करायला फार कष्ट लागतात. सगळं सहकार्य करून सत्ता नसताना, राज्यात सत्ता नसताना निव्वळ आमदार नितेश राणे यांच्या सहकार्यांनी ह्या गोष्टी देवगडमध्ये झाल्या, म्हणून पर्यटकांची वाढ देवगडमध्ये झाली आणि देवगड नावारूपाला आलं. ही गोष्ट कोणीही नाकारत नाही. त्यामुळे चुकीचं सांगणं हे पहिले बंद करा. कामं बदलणं
ज्या वेळेला सत्ताधारी म्हणून गेल्या वर्षीच्या मार्च महिन्यात आलेली कामं तुम्ही करू शकला नाहीत, कोणत्याही प्रकारची प्रोसेस तुम्ही त्याच्यावर केली नाहीत, ना तुम्ही PMC नेमू शकलात, ना त्यांची जी काही प्रक्रिया आहे ही तुम्हाला माहीत नाही, म्हणून प्रशासनाकडे अहवाल मागवण्यात आला की त्या कामांची सद्यस्थिती काय आहे. आणि त्या कामांची सद्यस्थिती काय आहे हा अहवाल, हा बघा, हा माझ्या हातात अहवाल आहे. त्या कामांची मुख्याधिकारी यांनी सद्यस्थितीमध्ये असा अहवाल दिलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत सदर कामं अद्याप चालू नाही, जी कामांची नावं त्यांनी घेतलेली आहेत. हा अहवाल मुख्याधिकाऱ्यांनी दिलेला आहे, नितेश राणे यांनी नाही. त्यामुळे त्यानंतर आता असलेल्या राज्यातल्या सरकारने त्या कामांच्या बदली जी कामं आहेत त्या कामांची मागणी केली, त्यामध्ये आमची कामं दिली गेली आणि ती सँक्शन होऊन आली. आपलं अपयश लपवण्यासाठी एकदा प्रशासन, एकदा आमदार नितेश राणे, अन्य कोणी यांच्या प्रत्येकाच्या पाठी राहायचं, सहानुभूती मिळवायची. आता प्रशासनाचा जो विषय आहे, प्रशासन आणि सत्ताधारी हे एका रथाची दोन चाकं आहेत. तुम्ही त्यांना बरोबर घेऊन चालायचं आहे. मला एक मिनिट. प्रशासनाचं यांना सहकार्य भेटतं की नाही मला तेही विचारायची इच्छा आहे. मी एक प्रश्न आपल्याला विचारला, आमदार नितेश राणेंचं आपल्याला सहकार्य मिळतं का, त्याचं आपण सविस्तर उत्तर दिलं. प्रशासन जे या प्रशासनाचं आपल्याला सहकार्य मिळतं. प्रशासनाचं सहकार्य म्हणजे मुळात गेले 6 महिने देवगड नगरपंचायतला सीओच नाही. मालवणचे जे अतिरिक्त सीओ आहेत जिरगे यांना देवगड नगरपंचायतीचा चार्ज दिलेला आहे. त्याच्यानंतर आपला अकाउंटंट असेल तो वैभववाडी नगरपंचायतीचा आहे. जेई असेल तो मुख्य अभियंता असेल तो कुडा नगरपंचायतीचा आहे. त्याच्यामुळे फक्त इथे 2-2 दिवस त्यांना दिले गेले आहेत आणि त्यात परत त्यांचे राजकीय प्रेशर, त्यांना त्या दबावाखाली काम न करून देणे, त्यांच्यावर दबाव आणून आम्ही कसे सत्ताधारी अकार्यक्षम आहोत किंवा आम्हाला किती अडचणीत आणता येईल आणि जनतेला किती त्याचा इनडायरेक्टली त्रास सगळ्या जनतेला सहन करावा लागत आहे. माझा मुळात प्रश्न असा आहे महत्त्वाचा, ठीक आहे, खासदार विनायक राऊत यांचं काही सहकार्य भेटत नाही. नक्कीच मिळतं ना. आजपर्यंत 3 वेळा जिल्हाधिकारी मॅडमकडे त्यांनी स्वतः पत्र दिलं, आमच्यावर मीटिंग केली. त्यानंतर त्यामुळे खासदार विनायक राऊतांच्या सहकार्यामुळे त्या दिवशी 28 तारीखला खासदार विनायक राऊतांनी स्वतः जिल्हाधिकारी मॅडमकडे आमच्यावर आले. त्याच दिवशी मुख्याधिकाऱ्यांनी चेकवर सही केली आणि शहराची लाईट चालू झाली. काय सांगाल? 14 वितरकातून किंवा आता आलेल्या 15 वितरकातून तुम्हाला लाईटचं बिल भरलं जातं. देवगड जामसंडे नगरपंचायतच्या नागरिकांना सुविधा देणारी मेन स्ट्रीटवरची जी लाईट आहे ती लाईट कट करणं हे खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. या लाईटचा तुम्ही सत्ताधारी आहात, तुम्ही स्थानिक नगरसेवक आहात आणि तुमच्या नगरसेवकांचं MSEBचे अधिकारी ऐकत नाहीत, प्रशासनाचे अधिकारी ऐकत नाहीत. प्रत्येक वेळेला एक गोष्ट सांगितली जाते, प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही, प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही. ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. आपण प्रशासन चालवतो, तुम्ही नगरसेवक आहात, तुम्ही सत्ताधारी आहात, तुम्ही प्रशासन चालवायचं आहे. ज्या वेळेला आम्ही सत्तेत होतो मागील 5 वर्षात त्यावेळेला राज्यात सत्ता नव्हती, पालकमंत्री आमचे नव्हते, तरी सुद्धा आम्हाला आमचे सगळे प्रशासनाचे अधिकारी ऐकत होते. काय ऐकत होते? आम्ही सुद्धा त्यावेळेला पहिली नगरपंचायत होती, नवीन होतो आम्ही, पण तरी सुद्धा आम्हाला कधीही एकदा सिंगल टाइम सुद्धा आमच्याकडे कधीही लाईट बंद झाली नाही. हे तुम्ही लक्षात घ्या. आणि दुसरा विषय म्हणजे अगदी मी आवर्जून इथे सांगेन की प्रशासन ऐकत नाही. प्रशासनातले मोजून 3 अधिकारी, मोजून 3 किंवा जास्तीत जास्त बाहेरचा धरला तर 4 अधिकारी एवढेच बाहेरचे आहेत. बाकीचे सगळे लोकल आहेत, बाकीचे सगळे आपल्या देवगड जामसंड्याचे नागरिक आहेत. असं असताना सुद्धा देवगड जामसंड्याचे नागरिक सुद्धा तुमचं ऐकत नाहीत, ते कर्मचारी सुद्धा तुमचं ऐकत नाहीत. असं का? याच्या मुळाशी जा आणि बघा व काय. कारण खरं तर जर असं आपलं मत आहे सत्ताधाऱ्यांना प्रशासन ऐकत नाही, तर निश्चित पत्रकार म्हणून आम्ही सुद्धा इतकी वर्ष काम करतोय. आमच्या समोरची सत्ताधारी प्रशासनाला कशा पद्धतीनं हाताळतात हे आमच्या समोर देखील आहे. काय खरं प्रशासन ऐकत नाही, त्याच्यामुळेच ही विकास कामं अडून पडलेत. काय नेमका प्रॉब्लेम आहे? प्रशासन ऐकत नाही असा विषय नाही, सहकार्य असतं, पण कुठेतरी ज्यांच्या मी परत एकदा सांगतो त्यांच्यावर असलेल्या राजकीय दबावामुळे त्या भीतीपोटी ते इकडे देवगडला 4-4 महिने देवगडला सीओच येत नाही, 2-2 महिने येत नाही. आले तर सही करत नाही, कारणं दिली जातात. घरांच्या परमिशन पेंडिंग आहेत, रस्त्यांची कामं पेंडिंग आहेत. मागच्या वर्षी झालेला ते वर्क ऑर्डर्स असतील त्याच्यावर सही करत नाही. काहीतरी टेक्निकल बाबी काढून
किंवा काहीतरी टेक्निकल मुद्दे काढून ते पुढे चाल ढकल केली जाते आणि मग त्याचाच फायदा घेऊन सत्ताधारींनी ती कामं बदलून आणली. बर. प्रश्न खूप आहेत, काळोख पडत आलाय, त्यामुळे जास्त वेळ मी एकाच विषयावरती चर्चा करता येणार नाही. पुढेही जायचंय. साहेब पुन्हा आपल्याकडे येतोय. प्रशासन ऐकत नाही, राजकीय दबाव आहे, आमदार नितेश राणेंचं सहकार्य नाही, विनायक राऊत खासदार यांचं सहकार्य आहे, तरी राजकीय दबाव आहे, अशा पद्धतीचं सत्ताधाऱ्यांकडनं सांगितलं जातं. काय तुम्ही काय प्रकार झोट टाकाल एकूणच या विषयात? महाराष्ट्र शासनाने कोविडच्या काळामध्ये लाईट बिलं माफ केली होती आणि ती माफ केल्याचा GR तळागाळ्यापर्यंत आला नव्हता. GR शासनाकडून निघालेला नव्हता. त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी नगरपंचायत नसेल तर गावातल्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीच्या पण स्ट्रीट लाईट कापल्या गेल्या होत्या. पण आत्ताच एक महिन्याभरापूर्वी शासनाचा एक GR आलेला आहे. त्या GR मध्ये असं नमूद केलेलं आहे की कुठलीही स्ट्रीट लाईट आणि कुठलीही लाईट कापायची नाही. त्याच्यामध्ये पूर्णपणे व्याज जे आहे त्याच्यामध्ये जो व्याज लावलेलं होतं ते पूर्णपणे माफ केलेलं आहे. असं असताना मी मगाशी पण सांगितलं तुम्हाला की नियोजन शून्य काम असल्यामुळे हे सगळे प्रकार घडत आहेत. जो GR आलेला आहे त्या GRच्या आधारे मुळात आधी शहरातली स्ट्रीट लाईट कापणं हे पुढं त्या MSCBची चूक आहे. दुसरी गोष्ट, आज पूर्ण देवगड तालुक्यामध्ये विचार केला तर माझ्याकडे MSCBचे पेपर्स आहेत, पुराव्याचे पेपर्स आहेत. याच्यामध्ये एका ठिकाणीमध्ये 28 लाखाची वीज चोरी झालेली आहे. किती? देवगड तालुक्यामध्ये. देवगड तालुक्यामध्ये झालेली आहे. शेवटी साहेब MSCB क्षेत्र एकच आहे ना, पण ग्रामीण भागाला न्याय वेगळा आणि शहराला न्याय वेगळा कशासाठी? म्हणून जर त्यांचं पण वीज थकीत आहे, तिथे वीज चोरी झालेली आहे, तिथे अधिकाऱ्याने रेड मारून ती चोरी पकडलेली आहे. त्या चोरीमध्ये जवळजवळ बघा 10,10,10,000 एक चेक देण्यात आला आणि 17,14,735 रुपयाची चोरी पकडली गेली आहे. त्यांचे आज तिथे कारखाने त्यांचे काय वीज चालू आहे आणि शहरातली फक्त वीज भरली गेल्यामुळे शहरवासियांची लाईट कट केली जाते. याच्यामध्ये जाब विचारणं, त्याचा अभ्यास करणं ही जबाबदारी कोणाची आहे? प्रशासन ऐकत नाही. सत्ताधाऱ्यांचं काम काय आहे? फक्त टेंडर काढायचे आणि ठेकेदारांबरोबर चर्चा करायच्या आणि प्रशासन चालवायचं, हे काय प्रशासन होत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, स्थानिक आमदारांशी तुमचा संगमनेरने तुमचा एक प्रश्न केलेला बरोबर आहे ना. तुम्ही तुमच्या वैयक्तिक विषयांसाठी स्थानिक आमदारांबरोबर सत्ताधारी नगरसेवक असतील किंवा नगरसेवक असतील हे गुप्त बैठका करतात ना. मग शहरवासियांच्या प्रश्नासाठी गुप्त बैठका का केल्या जात नाही? त्या व्हाव्या ना. जर झाल्या नसतील तर आम्ही सिद्ध करून दाखवतो झाल्या की नाही झाल्या त्या. मग त्या कशासाठी झाल्या? त्यात हित नक्की कोणाचं होतं? आमदारांचं होतं की नगरसेवकांचं होतं? आणि दोघांची जबाबदारी जी आहे ती सत्ताधाऱ्यांची, ते नगरसेवक असतील किंवा आमदार असतील, त्यांचा प्रथम प्रश्न आहे, त्यांचे प्रथम कार्य, त्यांची जबाबदारी जी आहे आणि त्यांचं जे महत्वाचं त्यांना काम करायचं आहे ते जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्याची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. मग तुम्ही तुमच्या वैयक्तिक कार्य गुप्त बैठका करता तर आमचा तुमच्यावरती तुम्हाला ते सजेशन आहे, सल्ला आहे. आम्ही लहान माणसं आहोत, छोटे कार्यकर्ते आहोत, चावडीवरचे कार्यकर्ते आहोत. दोघांना आम्हाला सल्ला आहे की तुम्ही जनतेच्या हितासाठी सुद्धा एक गुप्त बैठका करा, त्याचा मार्ग काढा. हो, काय वैयक्तिक कामांसाठी आमदारांना आपण भेटताय पण जनतेच्या कामासाठी भेटत नाही असं सावरकर साहेबांनी आरोप सिद्ध करून दाखवावे. जर कुठे गुप्त बैठक आमच्या नगरसेवकांनी किंवा कोणी, उलट आमच्या नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, त्यांच्या घरी माणसं पाठवून त्यांना धमकी देण्यात आली, आम्हाला त्रास देण्यात आला. वैयक्तिक काय कर्ज असतील किंवा हे असतील त्याच्यावर त्रास देण्यात आला आणि उलटे आरोप आमच्यावरच केले जाते. साळसकर, धमकी दिल्या जात आहेत वगैरे काहीतरी सांगितलं. आता मी जास्त वेळ या विषयावर बोलणार नाहीये, तुम्ही बोललात म्हणून ती चर्चा पुढे घेऊन जातो. काहीतरी कागद काढताय, काय नेमकं दाखवू इच्छित? धमकी दिली म्हणून जे विषय आता आहे त्याच्यामध्ये शहरातला विषय घेतोय. शहरातल्या इथल्या स्थानिक आमदारांनी मटका, जुगार आणि गोवा दारूची विक्री याबद्दल एक आंदोलन छेडण्याचं एक मुदत तारीख दिलेली होती. पोलीस प्रशासनाने 8/4/22 पासून ते 12/11/22 पर्यंत एवढ्या याच्यामध्ये मटक्याच्या शहरामधल्या केसी 10 गुन्हे नोंद केले. किती? 10 गुन्हे नोंद केले. 12A मध्ये हे प्रश्न प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने 12A कलमाखाल्याच्यावरती कारवाई केली, असे 10 गुन्हे झाले. गोवा दारू विक्रीमध्ये 26/1/22 पासून ते 10/3/23 पर्यंत 32 गुन्हे दाखल केले.
ते 65E खाली त्याच्यावरती गुन्हे दाखल केले. मग त्यावेळेला आमदारांनी प्रश्न उपस्थित केलेला होता की शहरामध्ये मटका जुगार गोवा दारू वगैरे विषयात त्याच्यामध्ये मी नावं जाहीर करणार आहे. कोणाची नावं जाहीर करणार आहे? पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची. मग आता ते एवढे गुन्हे कागदपत्र दाखल झाले, आमच्याकडे कागदांचे पुरावे निश्चित आहेत, त्याच्यावरती ते बंद झाले का? ते शहरातले असतील किंवा ग्रामीण भागातले असतील, ते बंद झालेले नाहीत. मुळात ते बंद झालेले नाहीत. मग हे जेव्हा वातावरण शहरामध्ये चालू होतं त्याच्याच कालावधीमध्ये गुप्त बैठका झाल्या आणि सगळे व्यवसाय चालू झाले, सर्व काय व्यवस्थित सुरळीत चालू आहे. मग हे करण्यामागचं कारण काय हे पण जनतेला कळायला पाहिजे. आणि कोणी सांगत असेल ना की सिद्ध करून दाखवावं. ज्या वेळेला विलास साळसकर म्हणून कार्यकर्ता म्हणून जेव्हा काम करतो किंवा एक जबाबदार म्हणून व्यक्ती काम करतो त्यावेळेला मला कोणावरती नाहक आरोप करणं बिलकुल आवडत नाही. ज्या वेळेला मी आरोप करतो त्यावेळेला माझ्यामध्ये तेवढे गट्स आहेत आणि एवढ्यामध्ये पुरावे आहेत ते सिद्ध करून दाखवायचे. जर मी सिद्ध करून सगळे पुरावे दाखवले सत्ता सोडणार का? काय नक्कीच साळसकर साहेबांना माझं चॅलेंज आहे, त्यांनी आरोप सिद्ध करून दाखवावेत. आणि जे गोवा दारू किंवा इतर धंद्यांबद्दल साळसकर साहेब बोलतायत ते पुढे बसलेल्या गाडीमध्ये मागे बॉक्स कोणाचे असतात? ज्या गाडीमधून देवगड शहरात ते फिरतात किंवा इतर ठिकाणी जातात त्याच्यात कोणाच्या दारूचे बॉक्स असतात हे साळसकर साहेबांना पण माहिती आहे. आणि त्यामुळे त्यांनी आणि त्यांचा मुख्यमंत्री आज त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री आहे कार्यक्रम माझा आहे. मला काय चर्चा करायची मी ठरवेन. एक मिनिट कार्यक्रम माझा आहे. मला काय चर्चा करायची मी ठरवेन. तुम्ही सांगायचं नाही मला. तुमच्याकडे येणार तेव्हा तुमचे प्रश्न मांडा. तुमच्याकडे येतील तेव्हा तुमचे प्रश्न मांडा. कार्यक्रम माझा आहे. मी कार्यक्रमाचा कंडक्टर आहे. मला कार्यक्रम कसा कंडक्ट करायचा मी ठरवतो. त्याच्यावरती साहेब गावकर साहेब मी त्यावर एक उत्तर देतो. जर त्यांच्याकडे याचा काय संबंध आहे ना, मी खरं तर एक मिनिट साळसकर, मला खरंच माझ्या दर्शकांना सांगायचं आहे देवगड जामसंडे शहरामध्ये जुगार मटका ह्या ज्या काही गोष्टी आहेत या सर्रासपणे विकल्या जातात. याबाबतचे आरोप यापूर्वी लोकप्रतिनिधींनी देखील केलेले आहेत. या ठिकाणी गुन्हे नोंद झाल्याच्या तक्रारी आहेत. एकूणच या प्रशासकीय स्तरावरती नगरपंचायत स्तरावरती नगरपंचायतीच्या नगरसेवकांनी मग ते सत्ताधारी असतील विरोधक असतील यांनी देखील लोकप्रतिनिधी म्हणून याबाबतची भूमिका घेणं गरजेचं होतं. जी भूमिका घेतलेलं चित्र पाहायला भेटलं नाही. त्यामुळे निश्चितच या विषयावरती कोकणशाहीच्या मंचावर चर्चा ही होणारच. बोला. मुळात जर वाटतं की साळसकर ज्या गाडीमध्ये बसलेले असतात त्या गाडीमध्ये बॉक्स असतात ना, तर माझं त्यांना खुलं आव्हान आहे. त्यावेळेला ती गाडी पकडावी, ते बॉक्स पकडावे, माझ्यावरती गुन्हा दाखल होईल, माझी इज्जत जनतेमध्ये जाईल ना. हे असले चोरी धंदे करणे आणि हे दिशाभूल करणे हे असले प्रकार आम्ही साळसकर करत नाही. आम्हाला जे काय करायचे ते आम्ही ओपनली आणि महत्वाचा मुद्दा आहे आरोप प्रत्यारोपात मला पण काय देणं घेणं नाही. मला या शहरातला जुगार मटका दारू व्यवसाय हा कुठंतरी बंद झालेला चित्र पत्रकार म्हणून पाहायला मिळालं पाहिजे, माझ्या नजरेस पडलं पाहिजे. एवढीच प्रामाणिक अपेक्षा जनतेचा प्रतिनिधी म्हणून पत्रकार म्हणून निश्चित कोकणशाहीची राहील. हे सुद्धा तितकंच सत्य आहे. मी जे कागदपत्र दाखवले हे शहरातले आहेत, तालुक्यातले आहेत. त्या शहरातल्या विषयामध्ये मग विषय जर मांडत नसते तर मी शहरातल्या विषयामध्ये समज चर्चा करायला आम्ही ते विषय काढलेत ना. मग हे शहरातले सुद्धा विषय आहेत. मला कोणची नावं घ्यायची नाही. त्या कागदपत्र त्यांनाही मिळू शकतात. त्यामध्ये नावं तुम्हाला कळतील. महत्वाचा मुद्दा काय आहे की शहर असू दे की ग्रामीण भाग असू दे हा मतदारसंघाचा जो जबाबदारी आहे किंवा लोकप्रतिनिधी आहेत सर्वांची जबाबदारी आहे. शहरामध्ये तुम्ही नुसते शहरामध्ये मर्यादित नगरसेवकांची जबाबदारी नाहीये. मग जर शहरातल्या नगरसेवकांची शहरापुरती मर्यादित जबाबदारी असेल तर इतर ठिकाणी तालुक्यामध्ये कशाला तोरा मिरवता तुम्ही? मिरवता कशा जाता तुम्ही तोरामध्ये मिरवायला जाता? तुम्ही शहरातच राहा ना. मग तुम्हाला तिथे श्रेय घेण्यासाठी हार तुरे घेण्यासाठी किंवा क्रेडिट घेण्यासाठी ग्रामीण भागाची गरजच काय पडते? मग तुमची लोकप्रतिनिधी मधून जबाबदारी आहे. तुम्ही त्या छोट्याशा याच्यामधून तुम्ही आणखी जबाबदारी वाढणार आहे. ही जबाबदारी आपल्याला ताकद वापरायला पाहिजे आणि निभावली पाहिजे. आणि जे आम्ही जे आरोप केले प्रत्यारोप व्यक्तिशा कशाला करताय? माझ्यावरती प्रत्यक्ष व्यक्तिशा आरोप आला त्याला मी मीठ घालत नाही, घालणार पण नाही. मला व्यक्तिशा आरोप प्रत्यारोप
इथं कोकणशाहीच्या मंचावरती आम्ही सुद्धा खपवून घेणार नाही, कारण की आम्हाला जनतेचे प्रश्न मांडायचे आहेत. बुवा, मी प्रश्नाची विनंती करेन. खरं तर या प्रश्नाभोवती कोकणशाही म्हणून निश्चित सुरुवातीपासून आमचं लक्ष राहिलं आहे आणि इथूनही पुढील काळात शहरातील जुगार, मटका, दारू, अवैधरित्या विकली जाणारी दारू यावरती हे इथं बसलेली लोकप्रतिनिधी ज्यांना आम्ही निवडून दिलं आहे हे नेमकं करणार काय ह्याबाबतचं सुद्धा उत्तर तुमच्या सर्वांकडनं पुढील चर्चेमध्ये अपेक्षित आहे, एवढं निश्चित आहे. मी चर्चेला पुढे घेऊन जातोय. अगदी शेवटची वेळ आहे. तिथं आलेली स्थानिक नागरिक आहेत, नगरसेवक आहेत, त्यांच्याशी आपल्याला चर्चा करायची आहे. बुवा, मोकाट गुरांचा प्रश्न हा खरं तर देवगड जामसंडे शहराला अगदी तेव्हापासून, म्हणजे आत्ताचे विरोधक आहेत, तेव्हाचे सत्ताधारी, तेव्हापासून आत्तापर्यंत पडलेला प्रश्न आहे. मोकाट गुरांना टॅग लावण्याचं सुद्धा आपण काम केलेलं होतं. काय झालं पुढे? आजही मोकाट गुरं रस्त्यावरती फिरतानाच चित्र पाहायला भेटतंय. मी तुम्हाला पहिलं विचार, तुम्ही त्यावेळी म्हटलं म्हणून तुम्हाला अगदी आवर्जून सांगतो, मोकाट गुरांना टॅग लावायला ज्या वेळेला आमचे चांदोसकर, योगेशजी चांदोसकर नगराध्यक्ष होते त्यावेळेला मोकाट गुरांना टॅग लावले गेले. त्यानंतर मी नगराध्यक्ष होती त्यावेळेला आम्ही भाड्याने, आपल्याकडे जागा नाही, कोणवाड्याची तरतूद नाही, अन्य बऱ्याच गोष्टी जशा आता हे प्रत्येक वेळेला सांगतात प्रशासन, आम्ही त्याच्यातून मार्ग काढत गेलो. एक भाड्याने जागा घेतली, तिकडे आपले कर्मचारी ठेवले. अक्षरशः आम्ही त्या कर्मचाऱ्यांबरोबर रस्त्यावर जाऊन त्या मोकाट गुरांना उचलून तिकडे नेऊन कोणवाड्यात ठेवायचो. आणि त्यानंतर जे काही म्हणजे अगदी त्यावेळेला 1-2 जणांवर गुन्हे सुद्धा दाखल केले गेले. मग हे गुन्हे दाखल केल्यानंतर त्यानंतर त्या कालावधीमध्ये गुरांचा प्रश्न थोडाफार कमी झालेलाच होता, निश्चितपणे झालेला होता. पण आता जी मागच्या एका वर्षातली परिस्थिती आहे, अक्षरशः तुम्ही बघा, कॉलेज रोड आहे, त्याच्यानंतर आपलं तारामुंबरीचा नाका आहे, त्याच्यानंतर मांजरेचा नाका आहे, स्टँडच्या समोर जिथे जिथे तुम्ही जाल तिकडे तिकडे तुम्हाला सगळ्या अशा गाडी पूर्ण रस्त्यावर बसलेल्या दिसतात. मग त्यावेळेला त्यांना आता टॅगिंग केलेलं आहे, त्यांच्या मालकांची ओळख तुम्हाला होते आहे. टॅगिंग केलं, पुढे काही नाही केलं, हे असं नाहीये. प्रत्येकाचं काम आहे. तुम्ही आता सत्ताधारी आहात ना, तुम्हाला कळतंय ना टॅगिंग केल्यानंतर ह्या गाईचे मालक कोण आहे, त्याची नोंद आहे, आपल्याकडे त्याचं रेकॉर्ड बुक आहे. आणि मग त्यामध्ये तुम्ही त्या मालकांना का नाही लेटर देत? अशी किती मालकांना यांनी लेटर दिली मागच्या वर्षभरात, ते दाखवावे यांनी. आम्ही यांना सरळ सरळ ओपनली आव्हान देतो की असं काय काय यांनी केलंय, असं किती जणांवर गुन्हे दाखल केले हे यांनी दाखवावं. आणि आम्ही केलेली कारवाई आम्ही तुम्हाला दाखवतो. लावलेत आम्ही टॅग केले, आम्ही रजिस्टरमध्ये पूर्ण नोंद आम्ही केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला मालक, त्यांचा टॅग नंबर सर्व काही दिसेल. काही ठिकाणी अशीही परिस्थिती होती की काही ठिकाणी लावून घ्यायचे नाही टॅग, त्यांना कन्व्हिन्स करण्यात, त्यांच्या घरी जाणं, या गोष्टी सुद्धा त्यावेळीच्या नगरसेवकांनी केलेल्या आहेत. मग आता का नाही केल्या जात आहेत? बरं, मी ना बघापासून गेलो नाहीये, मला मुद्दा म्हणून विचारायचं आहे. मोकाट गुरांचा प्रश्न तर देवगडला सतावलेला प्रश्न आहे, अगदी सुरुवातीपासून त्यावरती उपाय देखील झाला. पण आजही मोकाट गुरं जी आहेत ही रस्त्यावरती फिरतानाचं चित्र पाहायला भेटतंय. काय नेमकी वास्तविकता आहे, अगदी थोडक्यामध्ये काय सांग? कसं आहे, नागरिक शेवटी आपलेच आहेत इथले. त्यांच्याशी दोन हात करताना यांची हे होते, पाठीपुढे करतात ते, आणि त्यामुळे तो प्रश्न उद्भवला होतो. काय त्या नागरिकांचं पण ते यांचं पूर्णपणे हे नाही, त्यांना सपोर्ट नाही, ते यांची पण चूक नाही, त्यांची पण चूक नाही. त्याच्यामुळे हा प्रश्न चूक कोणाची नसली तरी आमका ते रस्त्यावरती गुरा दिसतात ना, त्यांचा त्रास होता. त्यावर यांनी उपाययोजना कराव्या. राष्ट्रीय काँग्रेस म्हणून तुम्ही नेमकी काय भूमिका घ्या? त्यावर यांनी उपाय सत्ताधाऱ्यांनी कराव्या. त्या सत्ताधाऱ्यांनी यावर उपाययोजना करावी असं मत व्यक्त केलंय. बुवा, नेमकं मोकाट गुरांच्या बाबत सत्ताधारी करतायत काय सांग? मोकाट गुरांच्या बाबतीत आम्ही वारंवार त्या मालकांना फोनवर असेल, स्वतः भेटून असेल किंवा नोटीस देणे असेल, त्यातल्या 2-3 गुरांच्या मालकांवर आम्ही पण गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण आता गुरांच्या बंदोबस्तासाठी आपण नवीन एक जे अजूनपर्यंत जिल्ह्यात कुठेच राबवण्यात आलेली नाही, आपण एक एजन्सी स्थापन करून त्यांनी ती गुरे ताब्यात घेणे, ती 7 दिवस त्यांनी त्याची देखभाल करणे, त्याच्या मालकीचा गोठा किंवा त्याच्याकडे गोठ्याचा करार असेल तर त्यांनी ती आपल्या ताब्यात गुरं ठेवून 7 दिवसानंतर नगरपंचायतीच्या ताब्यात देऊन नगरपंचायत त्याच्या लिलाव करण्याची प्रक्रिया आम्ही आता लवकरच सुरू करणार आहोत. निश्चित याबाबतची प्रोसेस जी आहे ती लवकरच सुरू होईल असं सांगितलं. पुन्हा माझा प्रत्येक प्रश्नाला शेवटचा प्रश्न असतो, नेमकं कधीपर्यंत? लवकर म्हणजे नेमकं कधीपर्यंत?
लवकरच आम्ही सुरू करू, पण जे प्रशासकीय परवानग्या असतील, त्याच्यानंतर प्राणी काय इतर संघटनेचे जे कायदे असतील त्यांचा सर्वांचा अभ्यास किती महिने करून लागतील? ते किती योजना महिने राबवावी लागतील? किती महिने लागतील? लागते. ते प्रशासन अगदी फास्ट आपण आता घेऊ. प्रत्येक गोष्टीचा पत्रव्यवहार करावा लागतो. समोरून जे उत्तर येणार त्याच्यावर परत पत्रव्यवहार होणार, टेंडर प्रोसेस होते. त्याच्यानंतर इतर जे कायदेशीर बाबी पूर्ण करून त्याला 2 महिने पण जाऊ शकतात, 6 महिने पण जाऊ शकतात. पण पुढील 12 महिन्याच्या आतमध्ये होईल का? नक्कीच. आमच्या 5 वर्षाच्या काळात तरी आम्ही 5 वर्षाच्या काळात म्हणजे ज्यावेळी आम्हाला 5 वर्षासाठी निवडून दिलेलं आहे, 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण व्हायच्या आधी कचरा असेल, पाणी असेल किंवा मोकाट गुरांचा प्रश्न असेल, कचऱ्याचं व्यवस्थापन 1 महिन्यात होणार आहे असं बुवा होणार. आणि कॅमेरे नक्कीच आपण आम्ही शब्द दिले. दिलाच आहे शब्द. पाण्याचा प्रश्न मी तुम्हाला सांगितलंच आहे. निश्चित निश्चित चर्चा पुढे घेऊन जातो. शेवटचे 2 प्रश्न आहेत. हे प्रश्न देवगड जामसंडे वासियांच्या दृष्टीने देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. खरं तर कचरा व्यवस्थापन असेल, पाणी प्रश्न असेल, भोकाड गुरांचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नांवरती अर्थात या चर्चेमध्ये चर्चा झालेली आहे. व सांडपाण्याचा प्रश्न देवगड जामसंडे शहराला खरंच सतावतोय. ज्या ठिकाणी या बिल्डिंग्स तयार होत आहेत त्या ठिकाणी सांडपाण्याचं कुठलंही व्यवस्थापन नाही आहे, अशा पद्धतीचं चित्र पाहायला भेटतंय. सत्ताधारी म्हणून आपण याबाबत नेमकी काय उपाययोजना केली आहे किंवा सांडपाण्याबाबतचं व्यवस्थापन आपण नेमकं कसं केलं, काय सांगा? सांडपाण्याचा देवगडचा जो प्रश्न आहे त्याबद्दल जे आता नवीन संकुलं होत आहेत, निवासी संकुलं असतील, व्यापारी संकुलं असतील, त्यांना प्रत्येकाने आपण STP प्लॅन्टचं जोपर्यंत ते हे देत नाही, प्रमाणपत्र देत नाही, तोपर्यंत आपण त्यांना घरांचे परमिशन देत नाही आहोत. आणि जे जुने संकुलं आहेत ज्यांचा सांडपाण्याचा प्रश्न आहे त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. तसं आपण पोलीस स्टेशनला पत्र पण दिलेलं आहे नगरपंचायतीच्या. लवकरच त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. निश्चित मॅडम, काय अवस्था आहे सांडपाण्याची शहरामध्ये, काय त्याबाबत सांगाल? सहजकर्मी आपल्याला देखील विचारलं. देवगड हा कातळाचा भाग आहे, त्यामुळे सांडपाणी ज्या वेळेला बिल्डिंगला परमिशन दिली जाते त्यावेळेला STP प्लांट, नुसतं STP प्लांट लावून तुम्ही सांगताय, STP प्लांट लावून त्याचं नियोजन, त्यातून येणाऱ्या पाण्याचं नियोजन तुम्ही काय करणार हे त्या ठेकेदाराकडून, हे त्या कॉन्ट्रॅक्टरकडून, त्या बिल्डरकडून तुम्ही घेत नाही. दुसरा विषय आम्ही सातत्याने सभागृहामध्ये सुद्धा मांडतो की आता हा वरचा जो काही आपला देवगडचा टापूचा भाग आहे तिथे शहरीकरण होत जात आहे, म्हणजे एकदम झपाट्याने बिल्डिंगची संख्या वाढत आहे. त्या तिकडच्या स्थानिक नगरसेवकांना त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेलं आहे, त्या सर्वांना तुम्ही विश्वासात घ्या आणि त्यानंतरच बाकीची प्रोसेस करा असं आम्ही त्यांना सांगतोय. आम्ही सभागृहात सुद्धा हा विषय मांडतोय, पण ह्या गोष्टी केल्या जात नाहीये. विश्वासात घेऊन कुठची गोष्ट सांगितली जात नाहीये. ज्या वेळेला आता मगाशी सुद्धा अगदी काला ओघाने प्रश्न आला की तुम्ही त्यांना विचारलं की आमदार साहेब तुम्हाला सहकार्य करतात का, पण तुम्ही अगदी मी तुम्हाला हे सांगेन की तुम्ही त्यांना हाही प्रश्न विचारायला पाहिजे होता की तुम्ही आमदार साहेबांकडे कितींदा सहकार्य मागितलंय. हे जे सांगतायत आम्हाला सहकार्य करत नाही, आम्हाला कुठच्याही गोष्टी सांगत नाही, आम्हाला मुद्दा तुम्ही कितींदा मागितलं, तुम्ही काय काय सांगितलं आणि नंतर तुम्हाला केलं नाही तर तुम्ही आम्हाला सांगा. तसं असेल तर ती गोष्ट सांगा, पण ह्या गोष्टी नाही आहेत. मग आता हा जो सांडपाण्याचा सुद्धा विषय आहे, आम्ही वारंवार सांगतो ड्रेनेजचा विषय, ज्या वेळेला आता वरचा 14 नंबर आहे, 15 नंबर आहे, 8 आहे, म्हणजे जो 12 नंबर आहे, हा जो वरचा सगळा सडा एरिया जो आहे देवगड जामसंडे मधला, येथे खरोखर शहरीकरण वाढायला लागलेलं आहे. इथे सगळीकडे 13 नंबरला झपाट्याने बिल्डिंग होत आहे. बिल्डिंगचे तुम्ही NOC घेतात, परंतु सांडपाण्याचा प्रश्न तुम्ही करणार आहात काय? कुठे तुम्ही भुयारी गटाराची योजना केली, काय केलंय मागच्या वर्षभरामध्ये, आता ह्या वर्षभरामध्ये किती बिल्डिंगच्या परमिशन मिळाली हे बघा, आणि त्यानंतर तुम्ही काय त्याच्यावर उपाययोजना केली हे बघा. सांडपाण्याचं भुयारी गटार योजना असेल किंवा इतर असेल, कशा पद्धतीचं नियोजन आपण केलेलं आहे? सांडपाण्याचं भुयारी गटार योजना ज्या मॅडम सांगतायत त्यासाठी पहिला शहराचा DP प्लॅन मानवणं महत्त्वाचं आहे. आपला ELU देवगड शहराचा जो DP प्लॅनचा एक ELU म्हणजे वापरात असलेल्या जागेचा सर्वे झालेला आहे. त्याच्यानंतर आता ज्या जागा वापरात घ्यायच्या आहेत किंवा नियोजित हे प्रकल्प राबवायचे आहेत त्यासाठी जो PLU बनवला जातो त्याचं आमच्याकडून सभेत मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि नक्कीच ते DP प्लॅन शहराचा झाल्याशिवाय हे भुयारी योजना आणि या मोठ्या योजना होत नाहीत.
बोला. हा जो डेव्हलपमेंट प्लॅन जो शहराचा सांगितला तो हा मागच्या 5 वर्षातच चालू आहे. हा चालू होऊन मागे 3 वर्ष झाली. त्यानंतर तो पुढे चालत आला. त्याचं पूर्णपणे आपल्या शहराच्या नागरिकांसाठी ते फ्लॅश केला गेला. त्यानंतर त्याची जी आता फायनलाइज आपला ELU झाला, PLU बनवण्यासाठी अगदी 4 महिन्यापूर्वी आपल्याकडून सभेमध्ये मंजुरी घेतली गेली. मग 4 महिन्यापूर्वी मंजुरी घेतली गेली तसंच सेम ह्याच्यासाठी मोकाट गुरांसाठी आम्ही एक एजन्सी देणार म्हणून सांगितलं गेलं. याची जवळजवळ 6 महिन्यापूर्वी सभेमध्ये मंजुरी घेतली गेली. मग या गोष्टी ज्या वेळेला तुम्ही करतायत ना, मग त्यावेळेला तुम्ही एका महिन्यामध्ये करणार, वर्षभरामध्ये एक्झॅक्ट तुम्ही टाइम लाईन द्या की कधी तुम्ही करणार आहात. कारण ह्या गोष्टीला DP प्लॅनला अगोदरच 4 वर्ष 3 वर्ष झालेली आहेत. मग 3 वर्षात तो झाला. मध्ये कोविडच्या काळामध्ये थोडंसं काम त्याचं मंदावलं, ठीक आहे. मग मागच्या त्याच्यात तो कोविडचा काळ वगळता तेव्हाच 1 वर्ष, मग आताच्या 1 वर्षामध्ये तो पूर्ण का नाही झाला. आणि जर आता PLU बनवायचा आहे तर तो कधी बनवणार आणि तो कधीपर्यंत पूर्ण होणार ते पण सांगावं ना. काय माहिती आहे, खरं सांगू सर्वसामान्य जनतेला ना, बाकी तुमच्याकडनं ना बुवा मॅडम साळसकर इकडे कुलकर्णी बसले, या सर्वांकडनं दुसरं काय अपेक्षित नाही. तुमचं DP प्लॅन ह्यानी बनवला की त्यांनी बनवला, यांनी 5 कोटी आणले की त्यांनी 4 कोटी आणले, हे ऐकणार सर्वसामान्य जनतेला काही इंटरेस्ट नाही. एकच गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, माझ्या घरासमोरनं हे जे सांडपाणी वाहून जात आहे ना, हे कधी थांबणार. माझ्या घरासमोर हे जे कचरा इथं पडलाय, या कचऱ्याचं व्यवस्थापन कधी होणार. मला सुरळीत असा पाणी पुरवठा शहरामध्ये नेमका कधी होणार. या शहरातील मोकाट गुरांचा प्रश्न नेमका कधी सुटणार. याच प्रश्नांची उत्तरं सर्वसामान्य जनतेला अपेक्षित आहेत. त्याच्यासाठी कुठंतरी नियोजन करणं, जसं साळसकरांनी सांगितलं, हे नियोजनसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. शेवटचे काही 5-10 मिनटं शिल्लक आहेत. मी आपल्याकडे येतोय, पण तत्पूर्वी मागे देवगड जामसंडे शहरातील काही नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, त्याचप्रमाणे काही नगरसेवक हे देखील उपस्थित आहेत. त्यांच्याशी देखील आपण अगदी थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. मागील 1 वर्षाच्या नगरपंचायतीच्या कारभारावरती ते समाधानी आहेत का, हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तर चला माझ्यासोबत. देवगड जामसंडे शहरातील नागरिकांना नेमकं काय वाटतं जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, मागील 1 वर्षाच्या कारभारावरती आपण समाधानी आहात का? तुमचं नेमकं मत. मी समाधानी, नक्कीच समाधानी आहे. पण तुम्ही 1 वर्षाचं बघताय, पण मागील 5 वर्ष जो काय गोलमाल झाला नगरपंचायतमध्ये, तो जनतेच्या निदर्शनात कधी आणणार तुम्ही, ते मला समजत नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज सत्ताधारी जे काम करताय ते प्रामाणिकपणे काम करताय आणि अगदी नवीन आहेत. काय त्यांना राजकीय ते अगोदर होते किंवा काय हे नाही, सगळे जे आमचे नगरसेवक बसलेले आहेत ते नवीन बसलेले आहेत. नवीन बॉडी आहे, जनताही त्यांना सपोर्ट करते. पण दाखवायचं काय झालं इथे, दाखवताय कसं जनतेचा विरोध, जनतेचा काहीही विरोध नाहीये. हेच लोक जे विरोधक बसतात तेच जनतेच्या मनात विष घालवतात आणि ते शेवटी जनतेसमोर सत्ताधारी कसे हे होतील, खाली पडतील असं बघतात. पण ते सत्ताधारी आमचे असे स्ट्रॉंग आहेत, ते कुठल्याही परिस्थितीत मागे पडणार नाहीत. आणि मी असं सांगू इच्छिते, सत्ता पाहिजे म्हणून आतापर्यंत जे हे आपले नगरसेवक फोडण्याची जी प्रक्रिया झाली त्यात कुठलेही आमचे नगरसेवक त्यात बळी पडले नाहीत. आणि सत्ता पाहिजे म्हणून सांगतात ना. तर मला असं विचारायचं आहे, जे आपले विरोधक सत्ताधारी आहेत, विरोधक बसतात आपल्या बेंचवर, तर त्यांनी आपले धंदे सांगावे. आज त्यांच्या गाड्या, अगदी आलिशान गाड्या, आलिशान फोन सगळ्यांकडे आहेत, तर पैसा कुठून आला, तो पैसा कुठून आला हे शोधण्याचं काम तुमच्या सत्ताधारी आणि विरोधात ते राजकारणाचं असेल. आम्हाला इकडच्या जनतेला राजकारणामध्ये काढायचा इंटरेस्ट आहे. मॅडम, मी आपल्याकडे येतोच आहे. तत्पूर्वी प्रसाद मोंडकर ज्येष्ठ या ठिकाणचे कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, त्यांनी नेहमी आपली जी भूमिका ही प्रखरपणे मांडलेली आहे. मोंडकर सर, काय सांगाल, आपण समाधानी आहात का? नेमकं आपलं मत काय? मला एकाकडनं तुमचं राजकारणावरचं मत अपेक्षित नाहीये. सत्ताधाऱ्याने काय केलं, विरोधकांनी काय केलं, मला इकडचा विकासाबाबत नेमकं घडलंय का तेवढं फक्त अपेक्षित आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतो की आम्हाला सत्ताधारी काय नाहीतर विरोधक काय, काही आम्हाला कोणाला एक नागरिक म्हणून आम्हाला काही देणं घेणं नाही आणि इंटरेस्ट पण नाही. मी प्रभाग 4 मध्ये राहतो. आमच्या प्रभागाची नगरसेविका जी आहे ही निवडून आल्यापासून आत्तापर्यंत तिने कधी आम्हाला तोंड दाखवलेलं नाही आमच्या लोकांना.
म्हणजे आता तर मी तर इतकं ठामपणे आता सांगतो की ती आमची प्रभागाची नगरसेविका ही हरवलेली आहे. आणि मी माहिती ज्यावेळेस घेतल्यानंतर असं मला समजलेलं आहे की 3 मीटिंग पैकी एका मीटिंगला ती नगरसेविका येईल. आणि या सगळ्या याच्यामध्ये आत्ताच्या याच्यामध्ये आमच्या प्रभागामध्ये काहीही कामं झालेली नाही. समजलं की नाही? त्यामुळे सध्याच्या विद्यमान या बॉडीबद्दल आम्ही तीव्र नाराजी व्यक्त करत आहोत. बर सर, आपण देखील नेहमी वेगवेगळे उपक्रम जे आहेत हे हाती घेत असता. आपले मेसेज बातमीच्या संदर्भातले हे नेहमी माझ्यापर्यंत पोहोचत असतात. आपण खरंच समाधानी आहात का मागील वर्षभराच्या नगरपंचायतीच्या कारभारावर? आता ही नवीनच सत्ता आलेली आहे, त्या वर्षभरात त्यांनी कामं केली नाही असं म्हणणं चुकीचं आहे. त्यांनी जी काय कामं केली आहेत ती समाधानकारक निश्चितच आहेत. मागच्यांनी केली तीही समाधानकारक आहेत. परंतु आता त्यांना तेवढा अवधी दिला पाहिजे की बा जेवढा अवधी देणं पाहिजे तेवढा अवधी देणं अपेक्षित असायलाच पाहिजे. आणि 5 वर्षाचा कालावधी आहे, पुढे आणखी 4 वर्ष आहेत. 4 वर्षात त्यांनी ह्या कामाचा पाठपुरावा करून जी आम्ही म्हणा देवगड शहर विकास माध्यमातून सुद्धा आम्ही बऱ्याचशा कामाचा त्यांच्याकडे वापर केलेला आहे. त्याच्या पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी तसा केलेला होता, पण त्यापैकी बरीचशी कामं अशी अपुरी आहेत. परंतु ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे जातो त्यावेळी त्यांच्याकडून आम्हाला असं सांगलं जातं की निधी आहे पण कोणाचा तरी दबाव येतो त्यामुळे तो खर्च होत नाही. आम्हाला या ठिकाणी राजकीय कुठची भूमिका या ठिकाणी मांडायची नाही. आम्हाला फक्त आमचा प्रश्न जो आहे तो देवगड शहर आणि जामसंडे शहर ह्या भागांचा जो जे प्रभाग 17 प्रभाग आहे त्या 17 प्रभागामध्ये विकास होणं ही गोष्ट महत्वाची आहे. बाकी कोणी काय केलं कुठे काय झालं याच्यापेक्षा विकास किती झाला हा भाग महत्वाचा असून त्या दृष्टीने त्या सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी कामं करून जनतेची जी काय आज या ठिकाणी जी खोळंबाना केली जाते कुचंबना केली जाते ती कुठेतरी थांबावी आणि लवकरात लवकर जो विकास आहे तो विकास आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे. निश्चित सर, आपण सविस्तर मत व्यक्त केलं. इथं मॅडमांना देखील बोलायचं आहे. मॅडम, काय प्रतिक्रिया आपण व्यक्त कराल? एकूणच समाधानी आहात? नेमकं काय काय सविस्तर सांगू शकाल? बरं, मी जे बोलते त्यातलं एडिट किती केलं जाणार आहे ह्याच्यावर डिपेंड. तुम्हाला जर विश्वास मॅडम कोकणशाहीवरती असेल तर आपण प्रतिक्रिया व्यक्त करावी. कोकणशाही हे एक जबाबदार प्रसार माध्यम आहे. आजपर्यंत साईनाथ गावकरची जी पत्रकारिता आहे ही फक्त आणि फक्त विश्वासावरती चालत आलेली पत्रकारिता आहे. त्यामुळे आपल्याला विश्वास असेल तर आपण या माध्यमाचा निश्चित वापर करावा, नसेल तर आपण पुढची प्रतिक्रिया घेऊ. बोला. इथे आता प्रश्न आहे तो देवगड आणि जामसंडे शहर विकासाचा आहे. माझं असं म्हणणं आहे की विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील दोघांनीही मिळून एकमेकांना सहकार्य करून विकास करावा, नाही की एकमेकांचे पाय ओढत बसून देवगड शहराचा किंवा जामसंडे शहराचा राज करावा. त्यामुळे त्यांचे जे काय आरोप प्रत्यारोप असतील त्यापेक्षा देवगडाचा शहर विकास कसा होईल आणि प्रत्येक गोष्टी कशा क्लिअर होतील ह्याचा जास्त विचार करावा. आता 1 वर्ष या कार्यकारिणीला झालेलं आहे. 1 वर्षात 5 वर्षाचं समाधान तर नक्कीच नाही मिळणार. ज्या ज्या परीने त्याने जे काही कामं केली असतील ती थोडीफार कमी जास्त असतील नक्कीच, पण अगदीच केलेली नाही असं पण म्हणणं चुकीचं आहे. आणि पुढच्या 4 वर्षात त्याने ह्यापेक्षा चांगल्या स्पीडने कामं करून आमची जी नाराजी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करावा आणि जनतेची दिशाभूल करू नये एवढंच माझं म्हणणं आहे. मॅडम धन्यवाद. आपण प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केली. प्रणव सरांना बोलायचं आहे. सर काय सांगाल सविस्तर? मला एवढंच म्हणायचं आता जे काय आम्ही ऐकतोय की डबलबारी सारखं वाटतं आम्हाला की डबलबारी चालू होती आणि आम्ही त्याचे साक्षीदार झालो असं मला जाणवलं. मला याच्यात असं वाटतं की 5 वर्षात आम्ही काय केलं 5 वर्षात हे काय करणार या 1 वर्षात काय झालं नाही असं म्हणण्यापेक्षा मी जबाबदारीने बोलतो कारण मी देवगड शहर विकास ग्रामस्थ मंडळाचा अध्यक्ष आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी आम्ही कुत्र्यांसाठी हे केलं होतं. ते आमदार होते त्यावेळी, त्याच्यानंतर टॅक्स लादे. हे 5 वर्षात ह्या लोकांनी काय केलं पहिल्या 5 वर्षात? काही केलेलं नाही ह्या लोकांनी. आणि आता ह्यांच्यावर आरोप कसे करतात? बुवा तारीख किंवा ती जे आता जे कोण कार्यकारिणी आमचा काही संबंध नाही त्यांच्याशी, आम्ही त्या पक्षाचे सुद्धा नाही. पण असे आरोप करू नका. त्यापेक्षा तुम्ही एकत्रपणे बुवा 5 वर्षात आमचं काय चुकलं? आम्ही असं नाही म्हणलं 100% तुम्ही चुकीचे होता, पण जे चुकलं ते पुढच्यांना घेऊन ते त्यांच्याकडनं चुकीचं होणार नाही असं तुमची जबाबदारी आहे. बापाची जबाबदारी ही असते की मूल चुकता नये म्हणून मुलाला सुधारणं, मुलाला त्याला सल्ला देणं ही बापाची जबाबदारी. त्यांनी ते बापाचं काम त्यांनी करावं, आईचं काम त्यांनी करावं.
एक मिनिट, हे सगळं झालं त्याच्यानंतर आज आम्हाला सगळे जे रस्ते म्हणजे आता असं कळतंय की निधी मिळत नाही, हे नाही, आम्हाला ते काही कल्पना नाही. पण आता एकही रस्ता तुम्ही ज्या रस्त्यावरनं फिरता कुठलाही रस्ता चांगला नाही, खड्डे आहेत. एक 4 व्हीलरची गाडी कोणी घेऊन जाताना एक खड्डा वाचवत जातं, दुसऱ्या याच्यात चाक जातं. ते रस्ते कुठेतरी नीट व्हायला पाहिजे आणि त्यासाठी जे जे काय करणं गरजेचं आहे ते असं नको व्हायला हो. म्हणजे मी म्हणतो तेच जर निवडून दिलेत, तोच सरपंच झाला तरच मी महाविकास कामं करेन, तरच मी निधी देईन. ही भावना जर देवगडमध्ये असेल तर ते देवगडवाले कोणीही मान्य करणार नाही. तुम्ही विकास करा, तुम्ही पालकत्व जे कोण करतात या मतदारसंघाचे त्यांची जबाबदारी आहे की तुम्ही या सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे. आणि पालक एकदा तो कोण झाला, आमदार झाला, मंत्री झाला की तो सर्वांचा असतो, तो कुठल्या एका पक्षाचा नसतो. त्यामुळे माझी विनंती राहील या सगळ्या लोकांना की तुम्ही हे करू नका, डबलबारी करू नका आणि लोकांना चुतीये बनव, चुती हा शब्द मी मुद्दाम वापरतोय, बनवण्याचा उद्योग करू नका. बरं, आपली जी प्रतिक्रिया आहे ती आपण व्यक्त केली आहे. या ठिकाणी वैभव करंगुटकर देखील आहेत, त्यांना मत व्यक्त करायचं. वैभव, काय सांगाल? मी कॅमेरामॅनला सांगेन. वैभव, काय सांगाल, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल? आपण समाधानी आहात? मी आता जे सत्ताधारी आहेत नगरपंचायतमध्ये त्यांच्या 1 वर्षाच्या कारभारावरती एक स्थानिक नागरिक आणि ग्रामस्थ म्हणून मी समाधानी नाही. माझा एक साधा प्रश्न सत्ताधाऱ्यांसाठी आहे. देवगड जामसंडे शहर जरी झालं असलं तरी सुद्धा देवगड जामसंडेचे 30 ते 35% जो भाग आहे तो अजूनही ग्रामीण भागात मोडतोय. तिथे अजूनही शेती केली जाते. त्याचप्रमाणे खाडी किनाऱ्याचा जो भाग आहे तिथे काही ज्वलंत प्रश्न आहेत. म्हणजेच घर बांधणीसाठी जे CRZचा प्रॉब्लेम येतो त्याच्यासाठी जे जाचक अटी जे शासनाकडून नेमलेले आहेत आणि ती CRZचा जो प्रश्न आहे ना त्यामध्ये नगरपंचायतमध्ये आपण एक नागरिक म्हणून आपण जे कागदपत्र पूर्तता केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काही ठराविक जे कागद आहेत ज्याला फार अडचण येते सबमिट करण्यासाठी. त्यामुळे घर पूर्ण झाल्याच्या नंतर त्या घर बांधणीवरती जो आपल्याला उतारा मिळतो त्यावरती घर जे आपण बांधतोय त्याच्यावरती अनधिकृत म्हणून एक शेरा दिला जातो. त्याच्यामुळे जो घरमालक असतो त्याला बँकिंग क्षेत्रामध्ये जर त्याला लोन वगैरे जर घ्यायचं असेल त्याला फार अडचणी निर्माण होतात. त्याच्यासाठी ह्या सत्ताधाऱ्यांनी ह्या विषयावरती काय उपाययोजना केलेल्या आहेत जेणेकरून ह्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावरती तोडगा काढता येईल. निश्चित अजूनही काही स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना बोलायचं आहे. मगाशी बोलता एक विषय राहिला तो फार सगळ्या लोकांना कळणं आवश्यक आहे म्हणून मी बोलतोय. इथे जो CEO आलेला आहे, CEO कोण, काय नाव त्यांचं, मुख्य कार्यकारी अधिकारी जिरगे म्हणून, प्रचंड ॲरोगंट आणि युजलेस माणूस आहे असं माझं म्हणणं आहे. कोणाचंही काम करत नाही, तो कोणाचंही काम करत नाही. कागदावर कुठल्या सही करायची, कागद वाचल्याशिवाय सही करतो आणि मग विचारतो मी कशावर सही केली म्हणून. हा, हे मी अनुभवलं आहे हे सगळं. त्यामुळे आमची या ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांची विनंती आहे, जर हे शक्य नसेल तर त्याने एकतर रिझाईन करावं, दुसरा कोणतरी नेमणूक होईल, नसेल तर सरळ ग्रामपंचायत असू दे, ग्रामपंचायत बरी पहिली होती ती. प्रणव, काय प्रतिक्रिया व्यक्त करशील? समाधानी आहात का करून म्हणून? समाधानी म्हणजे मागील काय 5 वर्षात झालं आणि पुढे काय होणार आहे. मागील 5 वर्षात आपण काहीच काम झालं नाही असं म्हणूया नको, कामासाठी भरपूर वाव ठेवला शिल्लक असं आपण म्हणूया. आणि जी काही आता त्यांनी कामं जी सुरुवात केलेली आहे त्यांची पूर्ण होऊ शकली नाही ती हे पुढे नेत आहेत. पण ते नेत असताना खरंच राजकीय दबाव होतो का, त्याचा एक आपण जर अनुभव आणि एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर 2016च्या आमसभेमध्ये आनंदवाडी ग्रामस्थांनी एक रस्त्याची मागणी केलेली होती आणि त्या रस्त्याच्या मागणीला आमदारांनी पॉझिटिव्ह सिग्नल दिलेला होता आणि आमदार निधीतनं तो आपण रस्ता मंजूर केलेला आहे आणि त्याच्या संदर्भातला अभिनंदनाचा ठराव सुद्धा त्याच वेळेस आमसभेत मंजूर झालेला होता. हे अगोदरच्या पक्षात असताना पक्ष बदल झाल्यानंतर ज्या वेळेस आपल्या ह्याच्यातनं 2016 ते 2023 पर्यंत ते काम होऊ शकलं नाही किंवा तो रस्ता होऊ शकला नाही, तो रस्ता आताच्या सत्ताधाऱ्यांनी जर हे करायचं जर म्हटलं, एक्झिक्यूट करायचं म्हटला
तर आपणच मंजूर केलेला रस्ता, आपणच तो रस्ता त्या यादीतनं काढून टाकणं आणि तो निधी दुसरीकडे फिरवणं, हा असा विषय झाला. आता तो रस्ता किती महत्वाचा आहे या विषयात खोलात कोणीही पडलं नाहीत. त्या एरियामध्ये नवीन 3 रेसिडेन्शियल प्रकल्प होऊ घातले गेलेले आहेत, जिथे 100 सदनिका आहेत. जर तो रस्ता कनेक्टिव्हिटी चांगली झाली तर आनंदवाडी ग्रामस्थांचा 2 किलोमीटरचा भोवाडा वाचेल. दुसरी गोष्ट म्हणजे त्या 100 सदनिकांचे जे 1% आहेत, आज जवळपास 27,000 रुपये पर स्क्वेअर मीटर एवढा आपला रेडी रेकनर रेट आहे. म्हणजे किमान 10,000 रुपये पर सदनिके मागे. म्हणजे जर कॅल्क्युलेशनचा विषय घेतला तर 100 सदनिकांचे 10 लाख रुपये फक्त त्या तुमच्या एका रस्त्यामुळे, कनेक्टिव्हिटीमुळे नगरपंचायतच्या ताब्यात येऊ शकतात किंवा खर्चासाठी मिळू शकतात. म्हणजे एखादी गोष्ट करत असताना इकॉनॉमिक फिजिबिलिटी बघणं गरजेची आहे की आपण जर खर्च करणार असू तर त्याच्यातनं आउटपुट काय. तर नगरपंचायतला आउटपुट हे आहे की 10 लाख रुपये तुम्हाला निधी मिळतोय स्वखर्चासाठी आणि प्लस 100 फ्लॅटचं तुम्हाला वार्षिक उत्पन्न मिळतंय 1 लाख रुपये पुन्हा एकदा. म्हणजे ज्या पद्धतीत अशी कामं व्हायला हवीत ती राजकीय दबावाच्या पोटी पडून ती कामं तुम्ही रद्द करू नका. जी कामं पॉझिटिव्हली आहेत, ज्याच्यातून आउटपुट निघणार आहे अशा कामाला तर तुम्ही प्राधान्य द्या. निश्चित वेळ फारच कमी आहे, काळोख पडलाय. शेवटची प्रतिक्रिया घेतोय. काय सांगाल सर, काय आपली भूमिका आहे, काय नेमकी प्रतिक्रिया? सर्वप्रथम मी तुम्हाला धन्यवाद देतो कोकणशाहीला. हा जो नगरपंचायत कारभाराबद्दल जो पोलखोल आपण जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल धन्यवाद. मुळात आधी जे सर्व नगरसेवक म्हणा किंवा सर्व पदाधिकारी आहेत यांना पूर्वीपासून मी राजकारणात ओळखतोय. आता 6 महिन्यापूर्वी बदल झाल्यानंतर माणूस कसा बदलतो हे माननीय साळसकर साहेबांकडे बघून मला वाईट वाटतंय. तुम्ही 6 महिन्यापूर्वी एकत्र होता आणि आज सांगता मला अति सत्ता द्या एकदाच, चुकीचा बोलता, स्पष्ट बोलतोय मी. पॉईंट नंबर 2, नितेश राणे यांनी देवगड जामसंडे नगरपंचायतीमध्ये भरघोस निधी आणून पूर्णपणे कायापालट केलेला आहे. प्रत्येक नगरसेवक जे आहेत त्यांना सक्षम बनवलेलं आहे. फक्त कोणतरी येतो का होतो ते बोलतो हे मी पण सहन करणार नाही. कोणी येऊ देतो. आम्ही इथे घासली आहे 40 वर्ष. नारायण राणेंच्या माध्यमातून देवगड तालुका बळकट झालाय. या ठिकाणी सगळे जे होते ते राणे साहेबांचे कार्यकर्ते होते पूर्वीपासून. आज फक्त ठासकर म्हणतात ते मग टेंडरवर चर्चा कोण करतो, मी केली दाखवा बोलून किंमत असेल तर. वैभव चॅलेंज सांगतो, आज तालुका प्रमुख जिल्ह्यावर काम केलंय. 1 किलो टेंडर कधी घेतलंय कोणाचं? मग टेंडर प्रक्रिया नवीन कॉन्ट्रॅक्टर कशाला? जनसेवक तुम्ही आहात, सर्वे चांगलं काम करतायत. वॉर्ड नंबर 7चा विरोधी पक्ष ही आपली तन्वी चांदोसकर किती चांगलं काम करते बघा. प्रत्येक वॉर्डमध्ये चांगलं काम करतायत. माझ्याही वॉर्डमध्ये बहुत चांगलं काम करतोय. मी नाव ठेवणार नाहीये. चांगल्याला चांगलं म्हणण्याची वृत्ती ठेवा. उगाच हा वाईट तो कशासाठी? आज मला सांगा, तुम्ही एकत्र बसता. आज बोट सेवा सुरू नाहीये. आपल्या देवगड तालुक्यात देवगड पर्यटन दृष्टिकोन महत्वाचं आहे. काय करता तुम्ही? चर्चा करा चर्चा, कसे पर्यटक येतील आणि हेच मला पाहिजे. देवगडमध्ये गुण्यागोविंदाने कामकाज करावं. धन्यवाद. निश्चित थेट प्रतिक्रिया ज्या आहेत या इकडच्या स्थानिकांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केल्या. आपण पुन्हा एकदा बॅक टू पॅव्हेलियन आलो. अगदी शेवट करतो. सर्वांना उभं राहावं अशी विनंती करेन. बुवा, मॅडम, साळसकर, कुलकर्णी, आपण सर्वजण या कार्यक्रमात सहभागी झाला. मला मस्त धन्यवाद देतो. अगदी शेवटाला साहेब, मागील 1 वर्ष तर काय झालं त्याचा पंचनामा, ऑन रेकॉर्ड पंचनामा या ठिकाणी झालेला आहे. पुढील 1 वर्षात सत्ताधाऱ्यांनी काय करावं, काय पद्धतीची अपेक्षा या चर्चेच्या निमित्तानं व्यक्त करा. अगदी शेवटचा प्रश्न. अपेक्षा एवढीच आहे की आपण जनतेचे सेवक आहोत. लोकांची कामं करण्यासाठी आपण लोकांना जबाबदार व्यक्ती म्हणून आपल्याला निवड केलेली आहे. विरोधक असू दे किंवा सत्ताधारी असू दे, विकास कामामध्ये जनतेच्या मूलभूत प्रश्नासाठी एकत्र बसून चर्चा करून त्याच्यातला मार्ग काढून तो प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावा. हे त्याला महत्व जास्त देणं गरजेचं आहे. मी करेन जे तू करेन ह्याचे श्रेयवाद घेण्यापेक्षा हे कायमचे प्रश्न कसे मिटतील याच्यावरती जास्तीत जास्त दोघांनाही माझं सजेशन आहे की दोघांनाही वाटल्यास आमची करत आलं तर आम्हालाही त्याच्यामध्ये चर्चेला बोलवावं. त्याच्यामध्ये आमचा स्किल असेल तो त्याच्यामध्ये आम्ही त्याच्या मार्गदर्शन करू किंवा पण
त्यामध्ये कुठला राजकारणाचा कामा नाही. ते श्रेयवाद हा तात्पुरता असतो. निवडणुका येतात जातात, सत्ता येतच जाते. त्यामुळे सत्ता आली म्हणजे आम्ही हे कीर्ती करणं, हे मोठेपणा टेंबा मिरवण्यापेक्षा जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवणं याच्यावर जास्त सगळ्यांनी भर द्यावा ही माझी प्रामाणिक विनंती आहे. निश्चित मॅडम, खरं तर स्थानिकांनी देखील बरेच प्रश्न जे आहेत हे सत्ताधारी असतील विरोधक असतील सर्वांचे जे कान आहेत हे कान टोचण्याचं काम नागरिकांनी उपस्थित नागरिकांनी कोकणशाहीच्या मंचावर केलेलं आहे. पुढील 1 वर्षासाठी सत्ताधाऱ्यांकडनं काय अपेक्षा व्यक्त करा? सर्वप्रथम मी सत्ताधाऱ्यांना सांगेन की विरोधकांना विरोधक म्हणून नाही तर आपले सहकारी म्हणून तुम्ही सभागृहामध्ये घ्या आणि तुम्ही कोकणशाहीच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना एकत्र आणलं. पण आम्ही सर्व नगरसेवक आहोत, म्हणजे निवृत्तीधारी असतील त्यांची सत्ताधारी ते 8 नगरसेवक असतील, आम्ही 8 जण आहोत. पण सर्वांना खरोखर एकत्र घ्या आणि एकजुटीने जे काही असेल तो निर्णय घ्या, जनतेच्या हिताचे निर्णय घ्या. उगाच राजकारणासाठी राजकारण करायचं आणि इगो प्रॉब्लेम आणायचा आणि लागल्यास तुम्हाला आवश्यकता असल्यास तुम्ही निश्चित आमदार नितेशजी राणे साहेबांची मदत मागा, ते तुम्हाला 100% मदत करतील हे आम्ही खात्रीने सांगतो. निश्चित बुवा आपल्याकडे येणार आहे, सत्ताधारी आहात त्यामुळे शेवटाला येतो. कुलकर्णी सर, काय अपेक्षा व्यक्त कराल सत्ताधारी आणि विरोधकांकडनं दोघांकडनंही या पुढील कारभार पुढील 1 वर्षाचा कसा व्हावा? नक्कीच गुण्यागोविंदाने दोन्ही विरोधक असू दे की सत्ताधारी असू दे, आणि तुम्ही आधी एक चांगलं काम केलंय की कोकणशाहीने आता एक व्यासपीठ दिलं चांगलं, त्यांना एकत्र आणण्याचं काम केलंय. किंवा आपण आता ऐकतच होतो, पेपरमधनं ऐकत होतो, ते एकत्र बसून हे करावं आणि त्या दोघांनी एकत्र बसून हा बाकीच्या पक्षांना पण बरोबर घेऊन काय त्यात चांगले चांगले निर्णय घ्यावेत त्यांनी आणि जनतेला सुखी ठेवा या लोकांनी. निश्चित अगदी शेवटाला येतो बुवा तरी यांच्याकडे. बुवा चर्चेच्या शेवटाला आहे त्यामुळे सांगायला हरकत नाही. बुवा माझा देखील खूप चांगला मित्र आहे. बुवा, ही चर्चा आयोजित करण्यामागचा कोकणशाहीचा उद्देश कुठेतरी सर्वसामान्य देवगड जामसंडे वासियांच्या पदरात आनंदाचे सुखासमाधानाचे दिवस पडो एवढीच अपेक्षा आहे. आपण त्याच्यासाठी प्रयत्न करताय, काबाड कष्ट करताय. यांनी ज्या काही अपेक्षा व्यक्त केल्यात या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सत्ताधारी म्हणून आपण कशा पद्धतीनं काम कराल, पुढील 1 वर्षाचा लेखाजोखा कशा पद्धतीनं मांडाल, काय सांगाल? नक्कीच कोकणशाहीच्या माध्यमातून मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की आज जे आम्हाला विरोधकांच्या सूचना असतील किंवा समोर बसलेल्या जनतेच्या सूचना असतील, देवगड शहराचा कचऱ्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल किंवा इतर विकास कामं असतील, पर्यटन दृष्ट्या विकासात कामं असतील, या अगोदर आम्ही 100% नाही पण 80% प्रयत्न केला आहे. त्यातनं कामं झालेली आहेत. आज आपण तुम्ही बघू शकता, आज तुमच्या कोकणशाहीच्या माध्यमातून जो पंचनामा करतात त्या गार्डनमध्ये जे उभं आहे ते आमच्याच माध्यमातून त्याचा जो निधी आलेला निधी होता त्याचा योग्य विनियोग करून ते आज एक दिमागदार गार्डन उभं केलेले आहे जनतेसाठी. तसेच अजून नाविन्यपूर्ण प्रकल्प आणू. आमचा ॲनिमल पार्कचा एक प्रोजेक्ट आहे, तो लवकरच आम्ही या वर्षाच्या आतमध्ये लोकांना त्याच्यामुळे देवगडचं पर्यटन वाढण्यासाठी प्रयत्न करू. इतर आपले खाडी भाग आहेत किंवा समुद्र आहे, पवनचक्की एरिया आहे, त्यांचं पर्यटन वाढण्यासाठी प्रयत्न करू. आणि विरोधकांनी दिलेल्या सूचना असतील त्याचं नक्कीच आम्ही त्यात सुधारणा करू आणि त्यांना एकत्र घेऊन देवगड शहराच्या विकासासाठी कटिबद्ध राहू आणि एकत्र काम करून अजून 1 वर्षानंतर तुम्ही परत असाच एक कार्यक्रम राबवाल असे मला वाटतं. आणि तेव्हा नक्कीच आम्ही अजून भरपूर मोठ्या कॉन्फिडन्सने आम्ही तुमच्या समोर येऊ. जनतेला आम्ही जो 1 वर्षाचा हाताचा लेखजोखा आहे आणि पुढील 1 वर्षाचा लेखजोखा मांडू आणि कुठेच आम्ही कमी पडणार नाही याचं आश्वासन जनतेला आम्ही देऊ. निश्चित बुवा, हीच अपेक्षा आहे. एकूणच या कार्यक्रमाचा शेवट करतोय. खरं तर हे सर्वजण एकूणच या चर्चेमध्ये सहभागी झालेत त्याबद्दल मनापासून त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. पत्रकार म्हणून देवगड जामसंडे वासियांचा एक प्रतिनिधी म्हणून शेवटाला एकच अपेक्षा व्यक्त करू की कुठेतरी देवगड जामसंडे शहरातील जे प्रमुख प्रश्न आहेत हे प्रश्न सुडाच्या राजकारणानं नव्हे तर एकत्र येऊन कुठेतरी ते सुटावेत आणि सर्वसामान्यांना एक सुखासमाधानाचे दिवस या देवगड जामसंडे शहरामध्ये मिळावेत एवढी प्रामाणिक अपेक्षा मात्र या चर्चेच्या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.